हरे कृष्ण सर्वांना. आपल्या भक्ती सदाचार क्लासमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण आपल्या क्लासची सुरुवात नेहमीप्रमाणे गुरुवंदना आणि प्रार्थना आपण करूया. गुरूंच्या चरणी प्रणाम करूया, गुरूंच्या चरणी मंगलाचरण करू आणि त्यानंतर आपल्या आजच्या जो विषय आहे त्याची सुरुवात करू आपण. आज आपण पोशाखाविषयी अभ्यासणार आहोत, पण त्याआधी आपण थोडेसे चैतन्य महाप्रभूंच्या ज्या 2 लीला आहेत तर त्या अभ्यासून मग आपण पोशाख म्हणजे वैष्णव पोशाख आणि त्याचं महत्त्व ह्याविषयी आपण अभ्यास करणार आहोत. तर आपण आपल्या अभ्यासाची सुरुवात आज गुरुप्रणाम मंत्र आणि मंगलाचरणी करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमद्भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य जय श्री चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे हरे. श्री राधा गोविंद की जय हो. श्री चैतन्य महाप्रभु की जय हो. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. हरे कृष्ण सर्व भक्तांना. सर्वांचं आपल्या भक्ती सदाचार या क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. याच्यामध्ये काही नवीनही असतील, आणखी काही जुने भक्तही असतील. तर त्यांच्या माहितीसाठी थोडस मी पुन्हा एकदा माहिती देईन की आपला भक्ती सदाचार क्लासचे 4 मॉड्यूल आहेत. त्यापैकी पहिल्या मॉड्यूल मध्ये आपण आहोत आणि पहिल्या मॉड्यूलचे आता आपण पुढच्या सेशन मध्ये म्हणजे आपला जो वेशभूषा आधारित म्हणजे वेशभूषा संबंधित जो किंवा त्यावर आधारित जो सेशन आहे तर त्या सेशनचा आपण अभ्यास करणार आहोत. श्रील प्रभुपादांनी आपल्याला काय सांगितले अभ्यासणार आहोत. पण त्याआधी आपल्या जो ह्या आधीचा सेशन होता प्रसाद सेवा किंवा प्रसाद वितरण सेवा, तर या सेशन मधला प्रसाद सेवेचं महत्व काय आहे आणि त्या संदर्भात चैतन्य महाप्रभूंच्या सुंदर सुंदर लीला आपल्या अभ्यासाच्या ज्या होत्या तर त्यापैकी आपल्या 2 लीला ज्या आहेत तर त्या अभ्यासाच्या शेवटच्या राहिल्या. त्याचा आपण अभ्यास करू. अगदी सुरुवातीला त्याचा आनंद घेऊ आणि त्यानंतर आपल्या पुढच्या सेशनला आपण सुरुवात करू लगेचच. तर आता आपण जी आनंद प्रभूज कुकिंग अँड सर्विंग ऑफ प्रसादम असं तुम्हाला जे इंग्लिश मध्ये दिसतंय म्हणजे जे आनंद प्रभू होते तर ते जे होते तर ते प्रसाद जे आहे तर ते बनवायचे आणि प्रसाद वितरण करायचे. मग त्यावेळेला काय लीला घडली हे आपण अभ्यासणार आहोत. आणि श्रील प्रभुपादे आणि त्यांचे सेक्रेटरी
तर ह्यांच्यासोबतचा जो प्रसंग आहे तर तो आपण अभ्यासणार आहोत. तर आता आपण तो म्हणजे आपण छोटस एक तो प्रसंगाच्या माध्यमातून तो समजून घ्यायचा प्रयत्न करूया आणि ह्याच्यातून प्रसाद वितरण सेवेचं महत्व काय आहे आणि त्यावेळेला आपण ती कशा पद्धतीने करायची तर हे सगळं आपण अभ्यासणार आहोत. काहींना जिथं आवश्यक वाटतं तिथे त्यांनी मुद्दे सुद्धा लिलाविषयी त्या लिहून घ्यायचा प्रयत्न करू. तर आता आपण आधी या सगळ्या लीला अभ्यासल्यात की कशा पद्धतीनं चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते स्वतः जरी भगवान असले तरी स्वयं त्यांच्या कृतीमधून त्यांनी काय केलं तर आपल्या आचरणातून म्हणजे भक्त म्हणून त्यांनी एक संन्यासी भक्त म्हणून आचरणातून अशा पद्धतीनं व्यवहार केला की ज्याद्वारे आपल्यासारख्या पतित जे जीव आहेत तर त्यांच्यासाठी तो एक आदर्श ठरेल की आपल्यासारखे जे पतित सामान्य जीव आहेत तर ते काय करू करू शकतील भविष्यात तर त्यांच्या चरण चिन्हांचं अनुसरण जर आपण केलं तर निश्चितच काय होईल तर आपल्यासारख्या पतित जीवांचा उद्धार होईल. म्हणजे ह्यासाठी भगवान काय करतात जेव्हा प्रत्यक्ष मनुष्य अवतारात येतात म्हणजे मनुष्याचं शरीर घेऊन म्हणजे मानुषी अवतार असा म्हणजे की असा त्यांचा आवेश असतो म्हणजे मनुष्यासारखं शरीर असतं जसं एखादा नाटकामध्ये एखादा जो अभिनेता असतो तो काय करतो फक्त मुखवटा घालतो म्हणजे त्याला एखाद्या पशुचा अभिनय करायचा आहे उदाहरणार्थ सिंहाचा अभिनय करायचा आहे तर तो सिंहाचा फक्त मुखवटा घालतो पण त्याचं शरीर मनुष्याचंच असतं हो की नाही म्हणजे त्याचं काही सिंहाचं शरीर नसतं सिंहाची खोटी आयाळ तो धारण करतो तर तसंच भगवान काय करतात की भगवान जे आहेत ते अशा पद्धतीचं मनुष्यासारखं शरीर घेतात पण भगवान यांचं काही शरीर हे भौतिक नाहीये भगवान हे कसे आहेत तर पूर्णतः आध्यात्मिक आहेत आणि अशा पद्धतीचं शरीर घेऊन ते काय करतात की मनुष्य म्हणजे मनुष्य आहे असं त्या आपल्यासारख्या सामान्य जे लोकांमध्ये येऊन देखावा करतात थोडक्यात एक प्रकारचा अभिनय करतात पण ते कसे पूर्णतः आध्यात्मिक आहेत भगवान आणि त्यांचं शरीर पण कसं आहे पूर्णतः आध्यात्मिक आहे मग आपल्यामध्ये आणि भगवान यांच्यामध्ये हा फरक आहे म्हणून भगवान जेव्हा मनुष्य अवतारात येतात तेव्हा त्यांना कुणी आपण असं समजून नये की ते त्यांचं मनुष्यासारखं भौतिक शरीर आहे तर हा भाग आपण इथे समजून घ्यायचा आणि आपल्यासाठी काय करतात ते तर एक आदर्श आचरणाने आपल्यासाठी ते काय करत असतात तर एक प्रकारचा आपल्यासाठी तो आदर्श निर्माण करत असतात स्वतःच्या आचरणाने की आपण त्यांच्या चरणचिन्हांचं अनुसरण करू शकू मग आता ही लीला काय घडली ही आपण अभ्यासूया तर जे म्हणजे इथे आपण समजून घेऊया की चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांचे जे जवळचे निकटचे सहकारी होते तर त्यांच्यामध्ये श्रील दामोदर पंडित म्हणून होते की जे त्यांचे प्रसाद जे होते तर त्या प्रसादाची सगळी व्यवस्था आणि त्या संबंधित सगळ्या गोष्टी पाहायच्या मग गोविंद म्हणून होते की ते त्यांचे वैयक्तिक सेवक होते म्हणजे ते भगवान यांच्यासाठी सगळ्या गोष्टी करायचे जे काही असणार भगवान यांच्या संदर्भातल्या सेवा ते त्या सगळ्या ते करायचे मग अशा पद्धतीनं वेगवेगळे चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांच्यासाठी वेगवेगळे जे भक्त मंडळी होते की जे निकटचे सहकारी किंवा ज्यांना आपण त्यांचे अत्यंत म्हणजे त्यांच्या वैयक्तिक सेवा जे करणारे असतात तर अशा पद्धतीचे सेवा करणारे जे निकटचे सहकार्यामध्ये येतात तर अशापैकी हे सगळे सहकारी होते मग राघव पंडित आणि राघव पंडितांची एक बहीण होती तिचं नाव ते दमयंती तर ती वेगवेगळे ड्राय स्वीट्स किंवा ड्राय म्हणजे आपण म्हणू कोरडे पदार्थ भगवान यांच्यासाठी असे बनवायची त्या काळात म्हणजे रथयात्रा होती किंवा इतर वेळी की ते व्यवस्थित म्हणजे ते असे व्यवस्थित टिकणारे आणि असं टिकाऊ पदार्थ असायचे बरं का म्हणजे अशा पद्धतीचे त्यांचे अनेक भक्त म्हणजे आहेत की जे भगवान यांच्यासाठी सेवा करून आनंद घ्यायचे मग आता ही लीला जी आहे ती काय घडली आणि ह्याच्यासाठी ही पार्श्वभूमी भूमिका सांगते ह्याचं पुढं तुम्हाला महत्व लक्षात येईल
हरे कृष्णा माताजी, माझा थोडा आवाज पोहोचत नाही, मी लेफ्ट होऊन पुन्हा जॉईन होते 1-2 मिनिटात. हरे कृष्णा. हरे कृष्णा. माझा ओके आवाज येतो? माताजी, हो हो ठीक आहे माताजी. हरे कृष्णा. लेफ्ट होऊन पुन्हा जॉईन होते. हरे कृष्णा. म्हणजे आहे, तर त्याच्याविषयी आपण चर्चा करत होतो. तर हे जे होते म्हणजे तर त्यांना म्हणजे त्याचं पूर्ण नाव आहे जगदानंद पंडित असं. तर आता हे जे जगदानंद पंडित होते तर त्यांची काय लीला होती, तर त्यांना आनंद प्रभू असं म्हटलं जायचं. तर त्यांची बाबतीतची आपण लीला जी आहे तर ती समजून घेणार आहोत. तर चैतन्य महाप्रभूंचं त्यांच्याविषयी इतकं प्रेम होतं, की मग ते काय करायचे, त्यांची खूप सेवा करायचे. आणि मग चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांच्यासाठी म्हणजे थोडस म्हणजे त्यांनी काय केलं होतं की बंगालला जाऊन त्यांनी असं माठ भरून खूप सुगंधी तेल आणलं होतं. आणि ते खूप काळजीपूर्वक म्हणजे त्यांनी ते चालत येऊन प्रवास करून अशा पद्धतीने ते म्हणजे पूर्वी कसा जंगलचा प्रवास असायचा, मग अशा पद्धतीने त्यांनी ते आणलं होतं, ते असा व्यवस्थित पणे सांभाळून तो माठ जो होता तर त्याच्यातून त्यांनी तेल आणलं होतं. आणि मग काय झालं की आणि ते कुठे गेले होते बंगालमध्ये म्हणजे तर ते सच्ची माता जे आहेत म्हणजे म्हणजे तर त्यांना भेटायला गेले होते. चैतन्य महाप्रभूंच्या आज्ञेनुसार म्हणजे चैतन्य महाप्रभूंच्या ज्या आई आहेत त्यांना भेटायला गेले होते. आणि मग त्यांना भेटून आल्यानंतर येता येता येण्याच्या प्रवासात त्यांनी एका भक्ताकडून ते आणलं होतं तेल जे होतं ते. आणि ते कसं होतं, चंदनाचं तेल होतं. म्हणजे चैतन्य जे महाप्रभू आहेत तर त्यांच्यासाठी म्हणजे ते खूप संकीर्तन करतात नाचून गाऊन. आणि जवळ-जवळ काय झालं होतं, की भगवान जे आहेत ते प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू आहे. पण ते त्यांचे जे सांधे होते म्हणजे पायाचे किंवा गुडघ्याचे तर जवळ-जवळ निखळल्यासारखे दिसायचे. म्हणजे प्रत्यक्ष भगवान आहेत, त्यांनी तो फक्त देह धारण केलाय मनुष्याचा, पण ते अशा पद्धतीचे सांधे त्यांचे दिसायचे. आणि तशाही स्थितीत ते उत्तम संकीर्तन नृत्य असं करून म्हणजे ते भक्तांसमोर समवेत जे आहेत तर ते वेगवेगळ्या लीला करायचे आणि कीर्तनात भाग घ्यायचे. तर हे सगळं जे आहे हे भगवान श्रीकृष्णांचं प्राकट्य आहे एका भक्ताच्या भूमिकेत. पण त्यांचे जे भक्त होते त्यांना कसं प्रेम होतं की म्हणजे खूप संकीर्तन म्हणजे रात्र रात्र नृत्य व्हायचं. म्हणजे एकदा तर त्यांच्या भक्तांनी काय केलं की पूर्ण दिवसभर संकीर्तन नृत्य केलं. मग चैतन्य महाप्रभूंना त्यांनी म्हटलं की दिवसभर संकीर्तन नृत्य केलं तरी भगवान कृष्णाविषयी प्रेम नाही निर्माण होत आहे, मग काय करायला हवंय. मग त्यांनी सांगितलं रात्री पण करा. म्हणजे काय की दिवस रात्र आपल्याला कृष्णांना केंद्रस्थानी ठेवून, याचा अर्थ काय, कृष्णांचं विस्मरण होता कामा नये, हा त्यामागचा उपदेश होता त्यांचा. तर अशा पद्धतीचं म्हणजे चैतन्य महाप्रभूंचं जे मार्गदर्शन होतं भक्तांना असे आपल्या कृतीतून. मग प्रत्यक्ष ते भगवान आहेत. मग त्यांच्याविषयी जगदानंद पंडितांचा भाव कसा होता की मी त्यांच्यासाठी चंदनाचं तेल म्हणजे आणलंय. आणि मग त्यांचा जो गोविंद नावाचा सहकारी होता तर त्याला म्हणजे तो निजी सहाय्यक होता, त्याच्याजवळ त्यांनी ते दिलं. आणि काय सांगितलं की थोडं थोडं ते तेल त्यांच्या मस्तकावर चोळलं तर त्यांना पित्त वायू आदीचा जो त्रास आहे तो थोडासा कमी होईल.
आणि म्हणजे ते जे होते ते त्या म्हणजे विरह भावामध्ये म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे शांत असे निश्चित पडून राहत असत. म्हणजे चैतन्य महाप्रभूंचं जे म्हणजे तो जो भाव होता भक्त म्हणून विरह भाव त्यांचा राधाराणींचा भाव आहे. तर आपण अशा त्यांच्या लीला आहेत ऐकल्यात की संकीर्तनानंतर म्हणजे त्या इक्तसीज आपण म्हणतो म्हणजे तो जो विरह भाव आहे त्या भावाची म्हणजे सर्वोत्कट अवस्था त्या ह्याच्यामध्ये जमिनीवर म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे बेशुद्ध अवस्थेत पडल्याप्रमाणे म्हणजे सामान्य माणसाला असं दिसेल पण अशा पद्धतीचं जे असायचं त्यांचं म्हणजे जे आचरण किंवा त्यामुळं त्यांना क्लेश होत आहेत असं वाटून त्यांचा एक भाव होता भोळा त्या भक्त म्हणून की त्यांच्या सांध्यांना जर मी मालिश म्हणजे केलं अशा पद्धतीनं म्हणजे मालिश करायला दिलं हे तेल चंदनाचं म्हणजे तर मग त्याचा उपयोग होईल आणि त्यांचं प्रकृती स्वास्थ्य व्यवस्थित राहील. म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी काय सांगितलं म्हणजे त्यांच्यासाठी बंगालमधून आणलेलं हे गोविंदनं सुगंधी तेल काढलं. मग तेव्हा त्यांनी काय सांगितलं की माझ्यासारखे संन्याशाला असल्या चंदनाच्या सुगंधी तेलाचा काय उपयोग, मी तर संन्यासी आहे असं सांगितलं चैतन्य महाप्रभूंनी. आणि मग ते काय म्हणाले, ते जे तेल आहे तू काय कर भगवान जगन्नाथांच्या मंदिरात द्या. ते भगवान आहेत म्हणजे आता भगवान यांचंच ते जगन्नाथांचं रूप आहे. मग तिथे मंदिरात दे म्हणजे त्यांनी काय केलं त्या माध्यमातून ती सेवा स्वीकारली भगवान श्रीकृष्णांनी. कारण संन्यासीच्या स्वरूपात ते आलेत. मग संन्यासीला संन्यासी जीवनात अशा पद्धतीचं म्हणजे सुगंधाचं तेल चंदनाचं तेल अशा पद्धतीचं म्हणजे ही सगळी इंद्रिय भोगाची म्हणजे साधनं आहेत. म्हणजे संन्यासाकडे अशा पद्धतीनं बघितलं जाईल आणि ह्यासाठी त्यांनी संन्यास धर्माचं अगदी काटेकोर आचरण स्वतःही केलेलं होतं आणि आपल्या भक्तांनाही त्याचं मार्गदर्शन केलं होतं. म्हणून त्यांनी काय सांगितलं की तू काय कर की हे जे तेल आहे तर हे सुवासिक तेल आहे ते गृहस्थाश्रमातले लोक वापरलं त्यांनी तर चालतं. तूप म्हणा हे सगळे जिभेचेच असले आहेत. त्यांनी मोहरीचं तेल सुवासिक तेल अशी तेल आपल्या म्हणजे आचरणात म्हणजे जे काही व्यवहारिक नित्यकर्म असतं त्याच्यात आणली वापरायला तर चालू शकेल. पण माझ्यासारख्या संन्यासाला त्याचा काय उपयोग. तर तिथे भगवान जगन्नाथांच्या मंदिरात दीप लावण्यासाठी या चंदनाच्या तेलाचा उपयोग होईल. आणि मग हे जगदानंदांचं तेल जे आहे तर त्यांनी तिकडे पाठवलं. मग आता गोविंदांनी हा संदेश आहे तो जगदानंद पंडितांना कळवला. मग जगदानंद पंडित त्यावर काही बोलले नाहीत. मग त्यांनी काय केलं मौन धरलं. हम्म आणि मग 10 दिवस निघून गेले. मग त्यांनी गोविंदांनी पुन्हा चैतन्य महाप्रभूंना सांगितलं की हे तेल आहे ते तुम्ही वापरावं अशी जगदानंद पंडितांची इच्छा आहे. मग ते ऐकून चैतन्य महाप्रभूंनी काय केलं तर भगवान काही कोणावर रागवत नाही. पण त्यांनी म्हणजे ते भूमिका ठेवतायत म्हणजे एका व्यक्तीची तिथे आणि एका भक्ताची राधाराणींचा भाव असलेल्या अशा पद्धतीने एका साधक भक्ताची. मग त्यांनी काय केलं क्रोधपूर्ण शब्दात काय म्हणाले ते मग असं कर आता माझं अंगमर्दन करायला म्हणजे हे तेल चोपायला आता मला चोळून चोळून लावायला. आणि कोणीतरी एखादा म्हणजे जो असा मालिश करणारा व्यक्ती म्हणजे चांगल्या पद्धतीनं म्हणजे मालिश करणारा असा व्यक्ती आपण म्हणजे मसाज करणारे जे असतात ना आताच्या काळात तर अशा पद्धतीचं पण आता तू बोलवून ठेव म्हणजे आता सगळं असं मी सगळं करतो आणि हेच करत बसतो असं म्हणाले ते रागारागाने चैतन्य महाप्रभू. मग हे जे आहे चैतन्य महाप्रभू जे आहे तर ते कशासाठी म्हणाले तर ते म्हणाले की मी काही सुखोपभोग करण्यासाठी संन्यास नाही घेतलाय. म्हणजे त्यांनी रागारागाने अशा पद्धतीचं आपलं जे आहे ते म्हणणं मांडलं. म्हणजे काय की कुठल्याही संन्यासाने म्हणजे जो व्रतस्थ आहे तर त्यांना असं अंगमर्दन करण्यासाठी किंवा अशा कुठल्या गोष्टी म्हणजे करून घेतल्या तर परावलंबित्व होतं ना ते अशा म्हणजे शरीर सुख किंवा कुठली इंद्रिय तृप्ती जी आहे किंवा असं इंद्रिय सुख घ्यायचं नसतं संन्यासाने. संन्यास धर्माचं हे तत्व आहे. चैतन्य महाप्रभू ते काटेकोरपणे पालन करत होते. म्हणून म्हणजे मग म्हणून त्यांनी असा क्रोध व्यक्त केला. मग ते काय म्हणाले म्हणजे की अशा पद्धतीनं जर मी चंदनाचं तेल आणि त्याचं मर्दन करून घेतलं आणि मी भिक्षा मागायला गेलो कोणाकडे आणि त्या मार्ग किंवा मी एखाद्या मार्गावरून जातोय आणि एखाद्या मनुष्याने माझा माथ्यावर लावलेला हा तेलाचा सुगंध अनुभवला तर त्यांना काय वाटेल हा स्त्रिया ठेवणारा कोणीतरी दारी संन्यासी आहे. म्हणजे दारी संन्यासी म्हणजे कोण दारी हा शब्द यासाठी वापरला जातो की म्हणजे असा मिथ्याचारी जो संन्यासी असतो म्हणजे ढोंग करणारा तर असं कोणीतरी आहे असं वाटेल. मग तुम्हाला असं हवंय का माझ्याविषयी लोकांनी असं म्हणायला पाहिजे का. तर अशा पद्धतीने त्यांनी क्रोध व्यक्त केला. मग हे ऐकून गोविंद काहीच नाही बोलला. मग दुसऱ्या दिवशी जगदानंद पंडित जे आहेत तर त्यांच्या भेटीला म्हणजे भेटीसाठी चैतन्य महाप्रभू गेले. मग ते म्हणजे त्यांना काय म्हणाले की
तू माझ्यासाठी बंगालमधून तेल आणलंय, पण मी संन्यासी असल्यामुळे ते काही स्वीकारूच शकत नाही. मग तू काय कर, हे तेल भगवान जगन्नाथांच्या मंदिरात दे आणि तिथे दिवे लावण्यासाठी तिचा उपयोग होईल आणि तुझे श्रम पण कारणी लागतील. मग आता हे सगळं झालं त्यांचं बोलणं. मग सगळं झाल्यानंतर चैतन्य महाप्रभू दर्शन घेऊन आले जगन्नाथाला. नेहमी ते दर्शन घ्यायला जायचे, आपलं सगळं नित्यकर्म आटपून, आणि भोजनासाठी यायचे. मग दुपारी भोजनासाठी जगदानंद पंडित आले त्यांच्यासोबत, आणि त्यांनी काय केलं, चैतन्य महाप्रभूंचे चरण धुतले आणि त्यांना बसण्यासाठी आसन दिलं बरं का. आणि त्यांनी काय केलं, खूप उत्तम प्रतीचा तांदळाचा भात तूप मिसळून केळीच्या पानावर असा रास करून वाढला होता, म्हणजे भरपूर वाढला होता. थोडक्यात रास म्हणजे भरपूर असं प्रमाणात. आपण कसं म्हणतो आंब्याची रास, फळांची रास, तसा भरपूर वाढला होता केळीच्या पानावर. मग केळीच्या सालीचं द्रोण करून त्यात वेगवेगळी व्यंजनं, म्हणजे वेगवेगळे पदार्थ असे चारी बाजूला द्रोणामधून मांडले होते. मग भातावर, व्यंजनावर तुळशी ठेवल्या होत्या त्यांनी, म्हणजे भगवानांना अर्पण केलं ना त्यांनी भोग. मग भगवान जगन्नाथांचा पिठा, खीर असं सगळं ठेवलं होतं बरं का. मग त्यांनी आणि मग प्रभू काय म्हणाले, मग दुसरं पण पान मांडा, आणि त्यात त्यांनी भात, भाज्या, व्यंजने असं वाढायला सांगितलं. आणि मग त्यांनी काय सांगितलं, तुम्ही मी आज आपण एकत्रच आता भोजन करूया. मग चैतन्य महाप्रभूंनी काय केलं, म्हणजे ते जेव्हा बसले भोजन करायला, तेव्हा चैतन्य महाप्रभू हाताकडून बसले. मग ते जगदानंद पंडित त्यांना म्हणाले प्रेमाने, की तुम्ही का नाही भोजन करतात, आधी तुम्ही सगळा प्रसाद घ्या, मग मी नंतर भोजन करेन. म्हणजे अशा पद्धतीने प्रभूंना ते म्हणाले. मग प्रभूंनी लगेचच भोजन करायला सुरुवात केलं. मग सगळी स्वादिष्ट व्यंजन होती बरं का. मग सगळी त्यांनी आस्वाद घ्यायला सुरुवात केला. मग ते काय म्हणाले, जगदानंद पंडित त्यांच्यावर रुसून बसले होते. थोडक्यात त्यांना आनंद पंडित किंवा म्हणजे आनंद प्रभू असं म्हणायचं. मग ते काय म्हणाले, की तुम्ही म्हणजे त्यांना राग आला होता, रुसून बसले होते म्हणजे चैतन्य महाप्रभू. तर हे प्रेमामध्ये असतं हा, भगवान आणि भक्त यांच्यामध्ये प्रेमाचं आदान प्रदान कसं होतं याच्यातून आपण समजू शकाल. की म्हणजे तुम्ही जरी रागारागाने स्वयंपाक बनवला असला तरी तुमचा स्वयंपाक खूप स्वादिष्ट आहे असं म्हणाले. आणि तुमच्यावर श्रीकृष्ण किती प्रसन्न आहेत हे याच्यातनं दिसून येतं. म्हणजे इतका स्वादिष्ट प्रसाद तुम्ही बनवलाय की तुमची म्हणजे तुमच्यावर किती कृपा आहे आणि तुमच्यावर किती संतुष्ट आहे श्रीकृष्ण, तुमचा एकही पदार्थ बिघडला नाही. अशा पद्धतीने त्यांनी त्यांचं कौतुक केलं. म्हणजे अशा पद्धतीचे ते भक्त होते श्रीकृष्णांचे. आणि मग श्रीकृष्ण व्यक्तिशः भोजन करणार असल्यामुळे ते तुमच्याकडे स्वयंपाक सुद्धा करून घेतात पहा, असं त्यांनी कौतुक केलं बरं का. आणि मग ते काय म्हणाले, तुम्ही श्रीकृष्णांना असं अमृतासारखं भात अर्पण करता, मग तुमचं केवढं मोठं भाग्य, कोण वर्णन करेल तुमच्यावर किती कृपा आहे श्रीकृष्णांची, आणि केवढं भाग्य आहे, त्या भाग्याची काही सीमाच नाही. अशा पद्धतीनं चैतन्य महाप्रभूंनी त्यांचा थोडासा राग घालवण्यासाठी म्हणजे तो जो एक प्रेमामध्ये लटका राग आपण म्हणतो ना, भगवत प्रेमापोटी, असा होता त्यांचा भक्त म्हणून. तर त्यांनी अशी स्तुती केली बरं का. मग जगदानंद पंडित पण असे म्हणजे रुसलेलं मूल कसं असतं तसेच होते. ते म्हणाले, जे खाणारे आहेत त्यांनीच हे सर्व सिद्ध केलंय, माझ्याविषयी सांगायचे तर मी काय फक्त सामग्री गोळा केली. म्हणजे काय, की त्यांनी टोमणा मारला. म्हणजे चैतन्य महाप्रभू प्रसाद भोजन करत, म्हणजे प्रसादाचं त्या भोजन करत होते, म्हणजे तो ग्रहण करत होते. आणि म्हणजे खाणारे आहेत त्यांनीच हे सगळं सिद्ध केलंय, मी थोडंच काही केलंय, मी तर फक्त सामग्री गोळा करणार आहे असं म्हणाले ते. मग जगदानंद पंडितांचा अशा पद्धतीने हळूहळू राग आहे तो कमी झाला. मग त्यांनी काय केलं, मग तरी पण त्यांच्या मनात मी आणलेलं तेल जे आहे तर हे नाही स्वीकारलं म्हणून थोडासा रोष होता. मग त्यांनी काय केलं, जगदानंद पंडितांनी प्रभूच्या पानावर हर तऱ्हेची व्यंजनं घातली, पुन्हा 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 वाढत होते. आणि मग इथं भगवान जे आहेत आपले भक्तवत्सल कसे आहेत सगळ्यांनी समजून घेऊया हा. म्हणजे इतकी सुंदर लीला आहे ही, की प्रभूंच्या पानावर जगदानंद पंडित इतके पदार्थ वाढत होते. म्हणजे आता खावा, आता खावा तुम्ही, माझं तेल नाही ना तुम्ही स्वीकारलं, आता हा पण खावा पदार्थ, आता हा पण खावा, आता हा पण वाढतो, हा पण खावा. अशा पद्धतीनं कसा भाव असेल तसं होतं ते. आणि मग जगदानंद पंडित जे आहेत ते त्यांचे भक्त आहेत बरं का. म्हणजे भगवान असे आहेत की त्यांना भय देखील पाहून कापतं. पण भक्तांसाठी भगवान काय करतात, जसं आपण दामोदर लीलामध्ये अभ्यासतो की आपल्या यशोदा मातेच्या भीतीने त्यांना रडू आलं आणि त्यांचं काजळ सुद्धा सगळं गालावर ओघळलं. म्हणजे अशा पद्धतीने भगवान लीला करतात. तर तसंच इथे त्यांनी काय केलं, जगदानंद पंडित जे आहेत त्यांचं तेल स्वीकारायला आपण नकार दिलाय, आणि आता पुन्हा पदार्थ खायला नकार दिला
तर ते अजून रुसून बसतील, अजून रागावतील आपल्यावर, अजून फुरगटून बसतील, आणखी अजून क्रोधित होतील. म्हणजे हे जे प्रेम आहे ना, ह्या प्रेमापोटी त्यांनी काय केलं, जे काही देतील जगदानंद पंडित पदार्थ ते सगळे खायला सुरुवात केली. जे देतील ते स्वाहा, जे देतील ते स्वाहा. आता ते भगवानच आहेत, त्यांच्यासाठी काय अशक्य आहे. मग त्यांनी अशा पद्धतीने सगळ्या सगळे जेवढे जेवढे म्हणून पदार्थ दिले तेवढे सगळे खाल्ले त्यांनी. हा म्हणजे त्यांनी जे भगवान यांना भोग अर्पण करतात त्याच्या 10 पट पदार्थ वाढले त्यांच्या कानामध्ये, आणि त्यांनी ते सगळेचे सगळे चैतन्य महाप्रभूंनी ग्रहण केले बरं का. मग जेव्हा जेव्हा चैतन्य महाप्रभू भोजनावरून उठायचे, भोजनाच्या पानावरून, तेव्हा काय करायचे जगदानंद पंडित, त्यांना अजून एक पदार्थ आणून वाढायचे. हा वेगवेगळे असे पदार्थ वारंवार वाढत होते. असं चालूच राहिलं, चालूच राहिलं. हा आणि आपण जर भोजन नाही केलं, नाही म्हणालो, आणि आता बास म्हणालो, नको आता असं म्हणालो, तर जगदानंद पंडित उपास करतील असं भय वाटलं त्यांना. त्यांनी अन्न पाणी सोडून दिलं होतं, काही फारसं खायचे नाहीत असं पण झालं होतं. ते तेल स्वीकारलं नाही म्हटल्यावर त्यांना भगवान जे आहेत त्यांना आपल्या भक्तांविषयी कसं प्रेम असतं, कसे भक्तवत्सल आहेत भगवान, तर अर्जुनाचे सारथी बनले, हो की नाही. सारथ्य करताना काय केलं त्यांनी, रणांगणावरती जेव्हा सारथ्य करतात तेव्हा दिशा दाखवायला काय करायला लागतं, तर राजाला लाथ मारून दिशा सांगायला लागते. म्हणजे भगवान यांनी काय केलं, अर्जुनाकडून लत्ता प्रहार देखील स्वीकारला. म्हणजे भक्तांसाठी भगवान इतके प्रेमळ आणि इतके कृपाळू दयाळू आहेत की भगवान हे भक्ताची मला सेवा कशी करता येईल अशा संधीची वाट पाहत असतात. मग असंच जगदानंद पंडितांविषयी इतकं प्रेम होतं भगवान यांना की त्यांनी काय केलं, की मी जर भोजन खाल्लं नाही तर जगदानंद पंडित जे आहेत तर ते उपवास धरतील ह्या भीतीनं. म्हणजे किती किती जो आहे निरागस भाव आणि जे माधुर्य प्रेम आपण म्हणतो तर त्याची निरागसता पहा. म्हणजे भक्त आणि भगवान यांच्यामध्ये प्रेमाचं कशा पद्धतीने संबंध असतो. तर मग माझा हा भक्त अन्न प्राशन करणार नाही या भयापोटी, म्हणजे त्याच्या प्रेमाच्या भयापोटी, म्हणजे भगवान जे आहेत त्यांना आपण अशा पद्धतीने प्रेमात बांधतो पहा. म्हणजे भक्त जो आहे अशा पद्धतीनं भगवान यांना आपल्या प्रेमामध्ये आणि त्यात म्हणजे केलेल्या सेवेमुळं आणि त्यांच्या भक्तिमय प्रेममय सेवा आणि त्याद्वारे आपल्या प्रेमाच्या बंधनात अशा पद्धतीने बांधत असतो पहा. ह्याचं हे सुंदर उदाहरण आहे. तर अशा पद्धतीने प्रभूंना त्यांच्या आग्रहाला नकार देण्याचं धैर्यच झालं नाही. म्हणजे अशा पद्धतीनं भगवानांना भय वाटलं पहा. म्हणजे किती सुंदर लीला करतात भगवान पहा, मनुष्य अवतार धारण करून. आणि ते भोजन करतच गेले, खातच राहिले. आणि मग शेवटी त्यांनी काय केली, विनंती केली की प्रिय जगदानंद, तुला मी अगोदरच नेहमीपेक्षा माहितीये म्हणजे की 10 पट जास्त खाल्लंय, तू मला भरपूर खाऊ घातलेस, आता हे थांबव असं म्हणाले बरं का ते. मग चैतन्य महाप्रभूंनी उठून आचमन केलं आणि मग जगदानंद पंडितांनी त्यांना तांबूल म्हणजे विडा दिला आणि त्यांच्या गळ्यात पुष्पमाळा घातली आणि मग ते चंदन घेऊन आले बरं का पुन्हा. मग चंदन पुष्पमाळा असं, म्हणजे चंदन म्हणजे आता ते चंदनाचं तेल नव्हे जे भगवान यांना आपण लावतो, म्हणजे भगवान यांच्या आरच्या विग्रहांना जे लावलेलं असतं. मग आता भगवान हे भक्ताच्या भूमिकेत आहेत. आपण पाहिलं पा श्रील प्रभुपादांना इथे चंदन लावलेलं असतं, आपण सुद्धा लावतो मंदिरात गेलं की. जसं राधाराणी आणि श्रीकृष्णांना इथं दोन्ही कपाळावर लावलेलं असतं चंदन, तसंच आपण लावतो. आपले गुरु महाराज पण लावतात, आपले आचार्य परंपरेतले सगळे आचार्यही लावतात. म्हणजे जसं भगवान यांना लावून झाल्यावरती चंदन आणि उटी जे आहे ते आपण लावतो, त्यांचं जे त्यांनी ग्रहण केलेलं असतं ते असा प्रघात आहे. मग ते चंदन त्यांनी त्यांना लावायला आणलं आणि आता माझ्या समक्ष तुम्ही भोजन करायला हवं असं चैतन्य महाप्रभूंनी त्यांना सांगितलं. मग जगदानंद पंडित काय म्हणाले की तुम्ही विश्रांती घ्या जाऊ आणि मला दुसऱ्या म्हणजे भोजनाची व्यवस्था करायची. मला रमाई पंडित म्हणून अजून एक भक्त होते आणि रघुनाथ भट्ट हे जे भक्त होते त्यांनी स्वयंपाक केलाय आणि मला त्यांना भात भाज्या द्यायच्या अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. मग चैतन्य महाप्रभूंनी काय केलं, गोविंदला बोलवलं, जो निजी सहाय्यक होता, आणि सांगितलं की तू इथंच थांबून राहा आणि ह्या पंडितांनी भोजन केल्यानंतरच या प्रभूंनी भोजन केल्यानंतरच मला तू सांगायला ये, म्हणजे मला येऊन सांग की त्यांनी भोजन केले. मग असं सांगून चैतन्य महाप्रभू निघून गेले. म्हणजे काय की मग त्यांनी काय केलं की म्हणजे जे चैतन्य महाप्रभूंचे सहाय्यक होते म्हणजे निजी सहाय्यक गोविंद, मग त्यांनी काय निरोप दिला की म्हणजे तुमच्यासाठी प्रभूंचा म्हणजे जो काही शेष प्रसाद आहे तर तो
तो जो प्रसाद आहे, तर तो जो प्रसाद जो आहे शिल्लक, म्हणजे जो काही त्यांनी जेवल्यानंतर गुरूंचं उच्छिष्ट म्हणजे खाण्याचा प्रकार आहे, तर जो काही आहे तर तो काढून ठेवलाय आणि तुम्ही काय करा की आता ते ग्रहण करा, अशा पद्धतीने त्यांनी निरोप दिला. मग त्यावेळेला जे जगदानंद पंडित आहेत मग त्यांनी तो ग्रहण करायला सुरुवात केली. मग चैतन्य महाप्रभूंना त्यांनी निरोप दिला की हा पंडित आत्ताच भोजनासाठी बसलेले आहेत. आणि चैतन्य महाप्रभूंचा सगळा जो काही उरलेला म्हणजे अवशिष्ट म्हणतात त्याला, असं भगवानांचं अवशिष्ट किंवा उच्छिष्ट म्हणायचं प्रसाद जे आहे, तर ते सगळं जे आहे तर त्यांनी काय केलं, मग गोविंद, रामाई, नंदाई असे भक्त होते वेगवेगळे काम करायला म्हणजे मदतीला आलेले, रघुनाथ भट्ट, या सगळ्यांना वाटून त्यांनी दिला आणि मग ते सगळ्यांनी मिळून तो प्रसाद ग्रहण केला. आणि त्यांनी स्वतः देखील ग्रहण केला आणि चैतन्य महाप्रभूंना पण नेऊन दिला, का तर ते भक्ताच्या भूमिकेत आहेत, जरी भगवान असले तरी. त्याला जर कुणी तुम्ही कृष्ण आहे म्हटलं तर ते कानावर हात ठेवायचे आणि काय म्हणायचे, विष्णू विष्णू म्हणायचे. म्हणजे भगवान यांनी कलियुगात कधीही आपण भगवान आहे ही ओळख आहे तर ती दाखवली नाही, ह्याचा भागवतामध्ये उल्लेख आहे. त्यांनी सत्ययुगामध्ये, द्वापार युगामध्ये, त्रेतायुगामध्ये आपण स्वतः भगवान आहे सर्वांसमोर हे म्हणजे आहे तर हे उघड केलं. पण कलियुगामध्ये असे जे ढोंगी मिथ्याचारी लोक असतील ते स्वतःला अवतारी पुरुष म्हणून सांगतील, मी भगवान यांचाच अवतार आहे असं सिद्ध करायचा प्रयत्न करतील. म्हणजे कलियुग हे पथभ्रष्ट लोकांचं आहे हे भगवान जाणतात आणि म्हणून कधीही भगवान यांनी आपली जी ओळख आहे ती बाहेर उघड केली नाही की मी स्वतः भगवान आहे. तर हे कलियुगाचं वैशिष्ट्य आहे. म्हणून त्यांचे भक्त म्हणून चैतन्य महाप्रभूंनी पण काय केलं, तो भोग अर्पण केलेला होता भगवानांना, प्रसाद भगवानांचाच उच्छिष्ट होतं म्हणून त्यांनी स्वतः पण ग्रहण केला. मग अशी ही सुंदर लीला होती. मग ह्याच्यातून आपण बोध काय घ्यायचा की कितीही भगवान यांचा भक्त आणि म्हणजे भगवान यांची सेवा करत असताना आपल्यासोबत वेगवेगळे भक्त असतात, मग त्यांच्यामध्ये मतभेद होतात किंवा इथे चैतन्य महाप्रभू हे सर्वश्रेष्ठ म्हणजे संन्यासी जे आहेत म्हणजे यांना मार्गदर्शन करणारे आहेत. खरं तर प्रत्यक्ष ते श्रीकृष्णच आहेत, पण आपण आपल्या निजी जीवनामध्ये, आपल्या भक्ती जीवनामध्ये आपल्या मंदिराचे प्रेसिडेंट आहेत, आपल्यापेक्षा वरिष्ठ श्रेणीतले भक्त आहेत, उच्चतर भक्त आहेत. मग त्यावेळेला असे प्रसंग अनुभवायला येतात की मतभेद होऊ शकतात, मतांतर होऊ शकतात. कारण प्रत्येक जण आपल्या गुरु महाराज जे आहेत तर त्यांच्या मार्गदर्शनानुसार पुढे जात असतो आणि सेवा करायचा प्रयत्न करत असतो. मग त्यामुळं जे काही अशा पद्धतीचे मतभेद असतात, तर ते जरी असले तरी सेवा जेव्हा येते, भगवत चरणांची जेव्हा सेवा आपण करायला जातो किंवा भगवत सेवा म्हणजे प्रसाद करायचा आणि तो वितरण करायचा, तर त्यावेळेला म्हणजे भक्त आणि भगवान यांच्यात ते प्रेमाचं जे आदान प्रदान होतं, तर तिथे म्हणजे त्यावेळेला आपल्यामध्ये जे असलेले वेगवेगळे अनर्थ आहेत तर ते अनर्थ हे आपल्या भक्ती मार्गातला अडथळा बनता कामा नये. जगदानंद पंडितांनी काय केलं, अगदी प्रेमाने त्यांना सगळे पदार्थ वाढले, प्रत्यक्ष साक्षात भगवानच होते ते, आणि तितक्याच प्रेमाने त्यांनी ते ग्रहण केले. मग हे जे आचरण आहे ना, हे आदर्श आचरण आहे. आपल्या भक्तिमय जीवनामध्ये सेवा सेवा आपण करत असताना असे वेगवेगळे भक्तांशी आपले खटके उडू शकतात किंवा वेगळ्या पद्धतीचे प्रसंग घडू शकतात, पण तिथे आपण सेवेला महत्व द्यायचं आणि ती सेवा कशी म्हणजे जी आहे तर ती सेवा कशी परिपूर्ण होईल किंवा त्या सेवेमध्ये कुठली अडथळे येता कामा नये. किंवा भगवानांचं उच्छिष्ट म्हणजे ते प्रसाद जे आहे तर तो सर्वांपर्यंत कसा पोहोचेल हे त्यांनी पाहिलं. स्वतःही ग्रहण केला भगवानांना, जरी क्रोधाने तो बनवला आणि खायला घातला, पण त्यांनी अगदी व्यवस्थित केळीच्या पानावर मग ती रास रचली, मग प्रत्येक द्रोण रचले, किती सुंदर वर्णन आहे. म्हणजे सगळ्या वैष्णव शिष्टाचाराचं पालन करून त्यांनी अत्यंत उत्तम पदार्थ उत्तम पद्धतीनं तो जो आहे प्रसाद भगवानांना वितरित केला. म्हणजे आपल्यासाठी हे वेगवेगळे अशा पद्धतीचे प्रसंग, आपण पतित जीव आहोत, आपण काही शुद्ध नाही आहोत, अशुद्ध आहोत, तर आपल्यामध्ये पण निर्माण म्हणजे अशा पद्धतीचे निर्माण होतील. मग त्यावेळेला आपलं कार्य काय की ती सेवा जी आहे तर तिथे अडथळा नाही आला पाहिजे. सेवा सफर होता का तर ती सेवा परिपूर्ण झाली पाहिजे आणि ती सेवा मी अजून कशी चांगली करू शकेन. तर अशा पद्धतीचा आपला भाव असला पाहिजे. म्हणजे हिराला म्हणजे एक उदाहरण घेऊया की हिरा जो असतो त्याला पैलू पाडताना आपण कोणी पाहिलं नसेल, पण त्याला पैलू पाडताना काय करतात, ते दगडरूपी जे हिरे असतात की नाही त्यांना काय केलं जातं, त्या हिऱ्यांच्या फॅक्टरीमध्ये जे त्यांचा जे असा मोठा हे असतो, मोठा असं भाग असतो की तिथं सगळे हिरे त्या यंत्राचा भाग असतो ते पैलू पाडणाऱ्या, तर तिथं घातले जातात, ओतले जातात ते दगड. मग त्यावेळेला तिथं
हिऱ्याला पैलू पाडण्यासाठी काय असतं तर दुसरे घडवलेले हिरेच असतात की त्यांनी हिऱ्याला पैलू पाडलं, म्हणजे हिरकणी म्हणतात ना त्याला. म्हणजे हिऱ्याला पैलू पाडण्यासाठी दुसरा हिराच उपयोगाला येत असतो. याचा अर्थ काय, तर आपल्या जीवनामध्ये असे भक्त मंडळी येतात की जे स्वतः म्हणजे आपल्याला एक प्रकारे तयार करत असतात आपल्या वागण्या बोलण्यातून आचरणातून, की आपण भगवानांच्या सेवेमध्ये कसे पात्र ठरू शकू. म्हणजे काय की ते आपल्याला तयार करत असतात भगवानांच्या सेवेमध्ये कसे पात्र होऊ किंवा भगवत धामी आपण लवकर कसे जाऊ यासाठी, आणि ह्यासाठी आपण सगळे भक्त मंडळी एकत्र आलेले असतो. मग त्यावेळेला आपण काय केलं पाहिजे, तृणादपी समीचयन, तर आपण सहनशीलता आपली वाढवून आपण सेवा कशी चांगल्या पद्धतीने उत्तम प्रकारे करू आणि योग्य ते वैष्णव शिष्टाचाराचं पालन करून कशा पद्धतीने करू, तर हे आपण ह्या लीलेतून शिकायचा भाग करायचा, किंवा हे आपण ह्या लीलेतून टेक होम, आपण म्हणतो ना टेक होम मेसेज, म्हणजे आपण काय घ्यायचा बोध, तर हा बोध घ्यायचा की आपण अशा पद्धतीने परिपूर्ण सेवेला महत्व द्यायचं. आणि हे सगळे भक्त मंडळी आपल्या जीवनात जे आलेले आहेत तर ते आपल्याला भगवानांच्या सेवेमध्ये अजून तत्पर करण्यासाठी आलेले आहेत, आणि त्यासाठी त्यांचं आपल्या जीवनात असणं किती महत्वाचं आहे. तर हा भाग समजून घेऊन आपण आपली सहनशीलता वाढवून आपण पुढे पुढे आध्यात्मिक स्तरावर जायचा प्रयत्न करायचा. तर हे आपण या लीलेमधून शिकायचं. आता शिल प्रभुपाद आणि त्यांच्या सेक्रेटरी सोबतची काय लीला आहे, तर शिल प्रभुपाद जे होते तर एकदा ते त्यांचे एक नवीन मंदिर होतं, म्हणजे 108 मंदिरांचं शिल प्रभुपादांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे तर ते उद्घाटन झालं. शिल प्रभुपादांनी आपल्या हयातीमध्येच 108 मंदिरांची स्थापना केली होती. तर एका मंदिराचं उद्घाटन सोहळा होता आणि तिथे शिल प्रभुपाद गेले. मग तिथे काय झालं की प्रसाद म्हणजे ते अचानक पोहोचले तिथे, म्हणजे दुसरीकडे प्रचार प्रसाराला दुसऱ्या राज्यातून ते फ्लाईटनी येऊन तिथं म्हणजे सगळा तो समारंभ पार पडत असताना ते पोहोचले शेवटी. मग काय झालं, प्रसाद वितरण केलेलं होतं. मग आता प्रसाद वितरण झालेलं होतं त्यामुळे काय झालं की त्यांच्यासाठी प्रसाद शिल्लक नव्हता. म्हणजे पाहिलं तिथं आचार्य आणि भक्तांनी की प्रसाद आता शिल्लक नाहीये प्रभुपादांना. प्रभुपादांनी सांगितलं प्रसाद घेऊन या माझ्यासाठी, प्रसाद नव्हता. मग त्यांनी काय ठरवलं, आता नवीन प्रसाद बनवायचा प्रभुपादांना आणि भोग त्याचा भगवंतांना भोग अर्पण करून मग तो प्रभुपादांना द्यायचा. मग प्रभुपाद तिथे त्यांनी दर्शन घेतलं आणि प्रसाद गेस्ट हाऊस वर घेऊन या म्हणून ते गेस्ट हाऊसला जाऊन तिकडे थांबले. आणि ते वाट पाहत होते प्रसादाची. मग काय झालं, त्यांनी प्रसाद सगळं बनवला आणि मग तो काय केलं की त्यांनी त्या भक्तांनी गडबडीने तो बनवून घेतलेल्या प्रसादाचं थाळी घेतली आणि त्याच्यावर झाकण झाकलं. आणि मग एक भक्त जो आहे तो प्रसाद आहे त्यांनी आणून तो गाडीत ठेवला. आणि दुसरा भक्त आहे तर तिथे खूप घाई धांदल होती. मग दुसरा भक्त आहे त्यानं काय केलं, कार घेतली आणि तो ड्राईव्ह करून निघाला, कार चालवत गेस्ट हाऊस कडे घेऊन चालला. पण काय झालं, मध्येच स्पीड ब्रेकर सारखं म्हणजे काहीतरी अडथळा आला असा आणि पटकन त्याला ब्रेक दाबावे लागले आणि त्यामुळे काय झालं, त्यानं गाडी अचानक थांबवली आणि तो जो प्रसादाची थाळी होती मग त्यातले सगळे पदार्थ उधळले आणि ते कारच्या मागच्या सीटवर कारमध्ये असे सांडले सगळे. मग खूप वाईट वाटलं, आता असा प्रसाद कसा द्यायचा प्रभुपादांना. म्हणून तो पाठीमागे घेऊन गेला तशीच गाडी वळवून आणि त्यांनी सांगितलं आता मला दुसरा द्या प्रसाद. तर ते म्हणले आता दुसरा नाहीये, जो काही होता तो एवढाच बनवला होता आणि हा दिला शिलप्रभुपादांसाठी, आता दुसरा प्रसाद नाहीये. मग असा बराच वेळ गेला. मग शिलप्रभुपादांनी त्या काळात टेलिफोन होते, टेलिफोनवर रिंग केली आणि विचारलं अजून कसा प्रसाद नाही आलाय मंदिरामध्ये, म्हणजे जे काही कार्यालय होतं मंदिराचं संपर्क कार्यालय. आता ते अमेरिकेतलं असल्यामुळे सगळं ऍडव्हान्स त्या काळात, म्हणजे आपण आता अनुभवतो तसं त्या काळात होतं, म्हणजे 70च्या दशकामध्ये. मग त्यांनी गेस्ट हाऊसवरून तिकडे फोन केला. मग तिथे सांगितलं की त्यांनी सांगितलं की ठीक आहे भक्त येत आहेत. मग त्यांनी जाऊन सांगितलं खरा प्रकार. जे दोघं होते त्यांनी जाऊन सांगितलं की असं झालं, घेऊन येत असताना अडथळा आल्यामुळे तो सगळ्या गाडीत सांडलाय प्रसाद आणि आता प्रसादच नाहीये. तर आता म्हणजे आम्ही दुसरा प्रसाद बनवण्याची म्हणजे व्यवस्था करणार आहोत. म्हणजे शिलप्रभुपादांनी काय सांगितलं की तो जो प्रसाद आहे जो गाडीमध्ये सांडलाय तो तुम्ही प्लेटमध्ये गोळा करा, एका म्हणजे एका प्लेटमध्ये जो काही आहे थाळीमध्ये तो सगळा गोळा करा जो जसा सांडलाय तो, आणि तो माझ्यासाठी घेऊन या आणि मी तो ग्रहण करेन. मग ह्याच्यातून आपण काय अनुभवायचं की प्रसाद जो आहे तो भगवान यांचं उच्छिष्ट आहे, त्याच्यामध्ये भगवान यांची लाळ मिसळली. भगवान प्रत्यक्ष अर्चविग्रहाच्या स्वरूपात तिथे तो ग्रहण करायला उपस्थित असतात आणि तो ग्रहण करतात. म्हणजे सूक्ष्मातून भगवान हे ग्रहण करतात. भगवान यांचं एक इंद्रिय अनेक इंद्रियांचं कार्य करतं. भगवान यांचा दृष्टीपात म्हणजे त्यांनी ग्रहण करणं असतं. तर हे आपण समजून घेतलंय, आपल्याला माहितीये प्रसादाचं दैवी महत्व काय. मग असा जो प्रसाद आहे
तर त्याचा सन्मान तितकाच करणं महत्वाचं आहे. तर असा प्रसाद आपण कधीही असं फेकून देऊन किंवा वाया घालवणं योग्य नाही. म्हणजे तो त्याचा काय होईल, अनादर होईल. भगवान यांचं उच्छिष्ट आहे आणि त्याचा सन्मान केला पाहिजे. आणि भगवान जेव्हा ग्रहण करतात तो, तर तेव्हा तो दैवी होतो. मग तो कुठेही सांडो पडो, तो निर्जंतुक असतो. त्याच्यामध्ये खूप सामर्थ्य असतं की आपल्या मेंदूमधल्या पेशी आणि ऊतींचं कार्य वाढेल असं सामर्थ्य असतं. आणि अनेक जन्मांची आपली कल्मश निघून जातील, आपल्या हृदयातली, आपल्या हृदयाची मलिनता निघून जाईल असं सामर्थ्य असतं. आणि आपल्याला शुद्धी, म्हणजे आपली शुद्धी करेल अशा पद्धतीचा तो प्रसाद असतो. त्याच्यामध्ये दैवी सामर्थ्य असतं. मग त्याचा अनादर बिलकुल करता कामा नये आपण. म्हणजे ती प्रसाद सेवा आहे आपण जी करतो आहोत ती. म्हणजे आपण जेव्हा ग्रहण करतो तेव्हा आपल्या अंतरातल्या परमात्म्याला देत असतो भगवान श्रीकृष्णांचं उच्चिष्ट. कारण परमात्मा ही काय, भगवान यांची एक प्रकारची कला, म्हणजे कला अवतार. म्हणजे आपण वेगवेगळे अवतार आहेत भगवान यांचे, तसं परमात्मा हे त्यांचं विस्तार रूप आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण भाव ठेवतो किंवा भगवान यांचा प्रसाद आणि भगवान हे काही वेगळं नाहीये. म्हणजे भगवान जिथे भगवान यांची जिथं लाळ आहे तिथं भगवान प्रत्यक्ष असल्यासारखेच आहे. मग भगवानांच्या प्रसादाचा म्हणून आपण अनादर करता कामा नये. आणि हा जो आदर्श हा श्रील प्रभुपादांनी प्रस्थापित केला. म्हणजे भगवानांचा प्रसाद जो आहे, मग तो जमिनीवर सांडलेला जरी असेल तरी त्याचा आपण सन्मान केला पाहिजे. आणि तो न सांडता आपण ग्रहण केला पाहिजे. आणि समजा असा काही अपघातजनक स्थिती निर्माण होऊन तो प्रसाद जो आहे तर तो अशा पद्धतीने विखुरला, सांडला गेला, तर त्यांनी काय केलं, तर तो गोळा करून आणायला सांगितला आणि त्यांनी ते भगवानांचं उच्छिष्ट म्हणून आनंदाने ग्रहण केलं. मग श्रील प्रभुपाद हे असे होते, म्हणजे आचरणातून जे शिकवतात ते आचार्य. मग असे ते कोण आहेत आपले पूर्ववर्ती आचार्य किंवा फाउंडर आचार्य आपण म्हणतो त्यांना. फाउंडर किंवा आचार्य म्हणतो. म्हणजे काय, आचार्य काय करतात, जे सिद्धांत आहेत ते प्रस्थापित करतात. जी तत्व आहेत ती प्रस्थापित करतात. मग असं महत्व आहे श्रील प्रभुपादांचं आपल्यासाठी. म्हणजे जे वेगवेगळे पूर्ववर्ती आचार्य होऊन गेले गुरु शिष्य परंपरेच्या माध्यमातून, तर त्यानंतरचे जे आचार्य आहेत 32 हे श्रील प्रभुपाद आहेत. म्हणजे आपल्याला शास्त्रामध्ये 64 माळा म्हणजे आपल्याला जे आहेत तर त्या करायला सांगितलं, पण श्रील प्रभुपादांनी काय सिद्धांत प्रस्थापित केला, 16 माळा. मग असे वेगवेगळे प्रिन्सिपल्स आहेत जे सेट करणारे किंवा सिद्धांत प्रस्थापित करणारे श्रील प्रभुपाद आहेत. त्यापैकीच म्हणजे त्यांचं जे आचरण आहे ते अशाच सिद्धांतावरती बेतलेलं होतं. आणि ज्याला शास्त्राधार आहे, म्हणजे जे त्यांच्या गुरूंनी सांगितलं जे जसंच्या तसं आपल्यापर्यंत पोहोचून अशा पद्धतीनं सिद्धांत प्रस्थापित करणारे गुरु शिष्य परंपरेतले श्रील प्रभुपाद हे 32 आचार्य म्हणून गणले जातात. आणि म्हणून आपण श्रील प्रभुपादांनी जे मार्गदर्शन केले त्यानुसार, त्यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार आपण प्रसाद सेवा आहे, प्रसाद वितरण सेवा आहे, तिथं ही सगळ्या तत्वा जी आहेत यांचं आचरण केलं किंवा त्यानुसार त्यांच्या मार्गदर्शनानुसार प्रसाद सेवा आपण कशी करायची ते जर शिकून घेऊन प्रयास केले तर निश्चितच काय होईल, शिलप्रभुपाद संतुष्ट होतील. मग आपण कसे प्रयत्न करायचे आजपासून की शिलप्रभुपादांना मी कसं संतुष्ट करेन, म्हणजे गुरु महाराजांना मी कसं संतुष्ट करेन. तर हे काय आहेत सगळे गुरुतत्व. हे काय, प्रकाश, प्रकाश रूप आहे. गुरुतत्व म्हणजे काय, भगवान श्रीकृष्णांचं प्रकाश रूप आहे. आतले चैत्य गुरु म्हणून जे भगवान आहेत ते आपल्याला आतून शिकवत असतात, मार्गदर्शन करत असतात. मग बाह्य बाह्य स्वरूपातलं भगवान यांचं रूप किंवा प्रकाश रूप म्हणजे कोण असतात, आपले गुरु असतात किंवा शिक्षा गुरु किंवा आचार्य जे कोणी आहे, म्हणजे गुरुतत्व आहे. तर ह्या रूपामध्ये जे आहेत तर ते भगवानच आपल्याला मार्गदर्शन करत असतात. मग ह्या गांभीर्यानं आपण त्यांचे इन्स्ट्रक्शन्स किंवा त्यांचं मार्गदर्शन जे आहे ते सगळं किंवा त्यांच्या सूचना, त्यांचे मार्गदर्शक तत्व सगळं आचरणात आणणं आवश्यक आहे. त्यांच्यावर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवून. श्रद्धा म्हणजे काय आहे, तर आपला शास्त्रावरचा गाढ विश्वास. श्रील प्रभुपादांनी जे सांगितले ते जसंच्या तसं मी आचरणात आणेन, ही श्रद्धा आपल्यामध्ये असली पाहिजे. श्रद्धा, दृढ श्रद्धा, याचा अर्थ काय, शास्त्र जे सांगतात त्याच्यावर गाढ विश्वास. मग शास्त्र जे काय आहे ते सांगणारेच साधू आणि गुरु असतात, तर त्यांच्यावर देखील आपला गाढ विश्वास असला पाहिजे. मग ही दृढ श्रद्धा. मग अशी दृढ श्रद्धा ठेवून आपण जेव्हा सेवेचे प्रयत्न करू तेव्हा निश्चितच काय होईल, श्रील प्रभुपाद खुश होतील, संतुष्ट होतील. आणि त्या जर श्रील प्रभुपाद संतुष्ट तर भगवान कृष्ण संतुष्ट होतील. म्हणजे अशा पद्धतीनं आपण गुरूंच्या माध्यमातून कृष्णांची कृपा संपादन करू शकतो प्रसाद वितरण सेवेच्या माध्यमातून. इथे प्रसाद वितरण सेवा आणि त्याच्याशी संबंधित सगळी सूत्र जे आहेत त्यांचा अभ्यास आपला संपला आहे. आता आपण पुढच्या सेशनला वळूया. हा माताजी, 5वा सेशन असेल बहुतेक वेशभूषेचा. हे रेकॉर्डिंग स्टॉप करून तुम्हाला पुन्हा स्क्रीन शेअरिंग करायला लागेल पुढच्या पीपीटीची. ही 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 4 नंबरची घेऊया माताजी.
हा. तर आता वैष्णव पोशाख जे आहे तर त्याच्याविषयी आपण अभ्यासणार आहोत. तर वैष्णव जो पोशाख आहे त्याचं महत्व काय आहे तर ते थोडस आपण अभ्यासणार आहोत. आज सुरुवात म्हणजे त्याच्याविषयी आपण थोडीशी वैष्णव पोशाख म्हणजे काय किंवा त्याचं महत्व काय याचा विषयी आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्या पीपीटी मधले जे मुद्दे आहेत त्यांना धरून आपण जो आहे तो सगळा अभ्यास करणार आहोत. तर तो वैष्णव पोशाख जो आहे तर त्याचं महत्व आपण समजून घेऊया. म्हणजे भक्तांचा पोशाख कसा पाहिजे, नेहमी साधा स्वच्छ, इतरांना म्हणजे जे इतर आहेत आपल्या संपर्कात येणारे जे इतर आहेत, मग भक्त असू देत अभक्त असू देत, श्रीकृष्णांचं स्मरण करून देणारा असावा पहा. तर अशा पद्धतीचा पोशाख वेशभूषा साधारण असावी. म्हणजे भगवान श्री चैतन्य काय म्हणतात, म्हणजे भगवान जे आहेत चैतन्य महाप्रभूंच्या रूपात जे अवतरले ते काय म्हणतात, वैष्णव म्हणजे अशी व्यक्ती की जिला पाहिलं की आपल्याला श्रीकृष्णांचं स्मरण झालं पाहिजे. म्हणजे तिला श्रीकृष्ण त्यांना पाहून आपल्याला हे त्या व्यक्तीला आपण पाहिलं की म्हणजे एखाद्या वैष्णवाची ओळख पटवण्याचं काय आहे निर्देश, तर त्या व्यक्तीला आपण पाहिलं ना की आपल्याला कृष्णांचं स्मरण झालं पाहिजे, दुसऱ्या कुठल्या गोष्टीचं स्मरणच नाही झालं पाहिजे. मग आपण सगळ्यांनी आता स्वतःकडे पाहू बसल्या बसल्या आपली अशी वेशभूषा आहे का की आपण जर समाजात गेलो किंवा समाजात मध्ये कुठल्याही म्हणजे आता आपण दुकानात जाऊ मॉलमध्ये जाऊ कुठेही जाऊ देत आपण आपल्याला पाहून लोकांना असं वाटतं का की हे भगवानांचे भक्त आहेत, हे जे आहेत ते म्हणजे साधक आहेत असं काही वाटतं का. असं आपण थोडस स्वतःच काय करूया निरीक्षण करूया आणि आपल्याला मार्क देऊया. म्हणजे आता 10 मार्क असतील तर आपल्याकडे बघून समाजातल्या लोकांना म्हणजे खरंच आपण भक्त आहोत किंवा वैष्णव आहोत असं किती टक्के वाटेल. 100% वाटेल तर आपण 10 मार्क देऊया. 50 म्हणजे आपण 70% वाटेल तर आपण 8 मार्क देऊया. 50% वाटेल तर आपण 5 मार्क देऊया. आणि बिलकुलच नाही वाटणार तर आपण 5च्या खाली मार्क देऊया, म्हणजे 2-3 असे मार्क देऊया. मग त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की आपलं वैष्णव आचरण होतंय की नाही आणि मग आपल्याला काय करायला आवश्यक आहे. तर असं सगळ्यांनी आपण स्वतःचं थोडंसं चिंतन वाढवूया. तर ह्याने काय होईल तर आपली जी म्हणजे दक्षता आहे किंवा आपण म्हणतो ना सजगता ती वाढेल. आणि मग मी वैष्णव पोशाख जे आहे तर तो धारण केल्यामुळे काय होणार आहे तर माझी कृष्ण भावनेमध्ये प्रगती होणार आहे. तर हे जे आहे हे आपल्या अंतर्मनाला किंवा आपलं जे चित्त असतं ना तर त्याच्यावर आपला संस्कार होईल. म्हणजे काय असतं उदाहरण देते मी सगळ्यांना की आपण आता स्कूलमध्ये जातो किंवा शाळेमध्ये जातो. मग आता शाळेमध्ये काय असतं आपल्याला गणवेश असतो शाळेचा, हो की नाही, युनिफॉर्म म्हणतो आपण. मग आता तिथे आपण शाळेमध्ये जर वेगवेगळे म्हणजे मी वेगवेगळे शाळेमध्ये समजा मी जाते वेगवेगळे फॅन्सी ड्रेस घालून गेले. किंवा आता आपली मुलं असतील त्यांना आपण वेगवेगळे फॅन्सी ड्रेस घालून पाठवले तर तिथे जे शिस्त आहे डिसिप्लिन आहे तर ते राहील का योग्य. किंवा शाळेमध्ये एक वातावरण असतं किंवा एक मनोभूमिका असते तिथल्या विद्यार्थ्यांची तयार झालेली. तर ती निर्मिती वातावरणाची त्या निर्मिती होईल का की हे अध्ययनाचं ठिकाण आहे, म्हणजे हे विद्येचं मंदिर आहे अशी होईल का जर मी वेगवेगळे फॅन्सी कपडे घालून आपण जर आपल्या मुलांना पाठवलं शाळेत किंवा आपण स्वतः जेव्हा शिकत असतो तेव्हा आपण घालून गेलो असतो तर असं झालं असतं का. बिलकुल नाही. म्हणजे काय की ती जी वातावरण निर्मिती असते ती पूरक असते. त्या पाल्याला किंवा त्या विद्यार्थ्याला त्या तो जे काही तिथे ग्रहण करतोय ज्ञान तर ते ज्ञान चांगल्या पद्धतीने आत्मसात करण्यासाठी आणि प्रगती करण्यासाठी ते वातावरण पूरक असतं. आणि ह्यासाठी ते काय असतं तर तिथे शिस्त किंवा आपण डिसिप्लिन ज्याला म्हणू तर ते तिथं म्हणजे शिस्त किंवा वेगवेगळे काटेकोर नियमांचं पालन किंवा डिसिप्लिन राखलं जातं किंवा ते पालन वेगवेगळ्या काटेकोर नियमांचं केलं जातं. त्याचं कारण काय असतं तर ते म्हणजे विद्येचं मंदिर आहे, सरस्वती मातेचं मंदिर आहे, तर त्यानुसार तिथे जे आहे आचरण आवश्यक आहे. मग स्वच्छता टापटीप सगळं काही म्हणजे शाळेचे जे नियम असतात तसं असतं. गणवेशच तिथं धारण करायचं सर्वांसाठी एकसारखाच गणवेश असतो.
मग हे का असतं तर सगळे समान स्तरावर आहेत, तिथे उच्च नीच काही भेदभाव नाही, म्हणजे हे आपण शिकतो. मग असंच आहे आपलं हे आध्यात्मिक जे आहे ते ज्ञान घेण्याचं ठिकाण आहे आपलं मंदिर म्हणजे, किंवा आपले आश्रम म्हणजे, किंवा आपले नामहट्ट सेंटर म्हणजे. मग त्यामुळे इथे आपल्या सर्वांसाठी एकच ड्रेस कोड आहे, म्हणजे भगवान जे आहे हे कसं आहे सर्वांसाठी तितकेच परमदयाळू आणि कृपाळू आहेत. आणि त्याचबरोबर भगवान जे आहेत त्यांचे आपण जीवात्मा म्हणून म्हणजे जे अंश आहोत तर एकसारखेच आहोत. म्हणजे आपल्या सगळ्यांचा जो आकार आहे तो आपल्या डोक्यावरचा जो एक केस आहे त्याचा जो अग्रभाग आहे त्याचा 10,000वा भाग असा आहे. म्हणजे कोणाचा आकार मोठा नाहीये, म्हणजे कुमुदमाता इकडे सेवा करायला येतात म्हणून त्यांचा काही माझ्यापेक्षा म्हणजे माझा एक जीवात्मा म्हणून जो आकार आहे आध्यात्मिक स्तरावर त्याच्यापेक्षा मोठा आकार नाहीये. किंवा ऐकायला बसलेले श्रोत्यांचा मग ते श्रवण भक्ती करतायत म्हणून जरा अजून मोठा साईज आहे असं नाहीये, हो की नाही. म्हणजे ह्या भेदभाव नाही, भगवान कुठेही पक्षपात नाही करत. भगवान यांनी सगळ्यांच्यावर सारखंच प्रेम केलं, नेहमी सारखंच प्रेम करतात आणि कुठलाही पक्षपात भगवान करत नाहीत. मग अशा पद्धतीनं जेव्हा भगवान यांचं कार्य आहे तेव्हा आपलं आपलं कार्य त्यांचे अंश म्हणून सेवा करणं हे आपलं धर्म आहे, हो की नाही. म्हणजे भगवान यांचे आपण अंश आहोत आणि आपण अंशी म्हणजे अंशी म्हणजे जे आहेत तर त्यांची सेवा करणं हे आपलं कार्य आहे. मग अशा वेळेला आपली ओळख कशी असली पाहिजे की भगवान म्हणजे जे आहे तर ह्यांचं स्मरण झालं पाहिजे. आम्ही त्यांचा अंश आहे, मी त्यांचाच एक भाग आहे, हे समाजातल्या किंवा आपल्याला पाहणाऱ्या सगळ्या लोकांना पटेल अशा पद्धतीचं आपलं आचरण भगवान यांच्यासारखं वेशभूषा भगवान यांची कशी वेशभूषा आहे. म्हणजे भगवान सुद्धा यांना यशोदा मैया काय करायच्या तिलक लावायच्या, कारण त्या कृष्णांची भक्ती करायच्या. ते आपला मुलगा म्हणून भगवान यांच्या माथ्यावर तिलक लावायचे, म्हणजे भगवान सुद्धा यांच्या हे सुद्धा स्वतः तिलक धारण करतात पहा. म्हणजे तर अशा पद्धतीने आपली वेशभूषा जी आहे तर ती अशा पद्धतीची हवी की हे वैष्णव भक्त आहेत किंवा श्रीकृष्णांचे भक्त आहेत हे समोरच्या व्यक्तीला लगेच लक्षात येईल, आणि हीच वैष्णवाला ओळखण्याची गुण आहे. म्हणजे तिलक माथ्यावर आणि गळ्यात कंठी आणि गृहस्थाश्रमातला भक्त असेल तर त्याचा सफेद कुर्ता किंवा धोती कुर्ता अशा पद्धतीनं, किंवा शिखा राखली त्यांनी आणि मुंडन आहे अशा पद्धतीचा जो वेशभूषा असेल तर त्याला पाहून नक्कीच समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला, मग तो भक्त असो अभक्त असो कुणी असो तर त्या सगळ्यांना लक्षात येईल की हा जो आहे तो कृष्णांचा भक्त आहे किंवा हा एक वैष्णव आहे. म्हणजे ही वैष्णव जे आहे त्याला ओळखण्याची खूण आहे. किंवा अशा पद्धतीनं वैष्णवाला पाहता क्षणी त्याचं दर्शन होता क्षणी आपल्याला कृष्णांचं स्मरण झालं पाहिजे. ही पण एक प्रचार प्रसार सेवा आहे पहा. म्हणजे आपल्या वेशभूषेतून आणि आपल्या आपल्या आचरणातून तर आपण भगवान यांचे आपण सेवक आहोत हे तर आपण इतरांसाठी आदर्श प्रस्थापित करून एक उदाहरण तर बनून आपण प्रचार प्रसार करायचंच आहे. पण त्याचबरोबर आपल्या वेशभूषेतून पण आपल्या आपल्या भगवान श्रीकृष्णांचा हा सेवक आहे किंवा भगवान श्रीकृष्णांची आठवण प्रत्येकाला होईल यासारखा सर्वश्रेष्ठ प्रचार नाही असं चैतन्य महाप्रभू म्हणतात पहा. म्हणजे त्याद्वारे सुद्धा आपण आपला तिलक आणि आपली कंठी आणि अशा पद्धतीचा वेशभूषा त्याद्वारे सुद्धा आपण काय करत असतो तर एक प्रकारे भगवान यांच्या यशोगाथांचा प्रचार प्रसारच करत असतो. म्हणजे भगवान यांच्या यशोगाथांनी किंवा विजयगाथांनी आपला इतिहास जो आहे तो व्यापलेला आहे. मग भगवान यांच्यासारखंच तिलक धारण करून आपण काय करत असतो तर भगवान यांचा प्रचार प्रसार म्हणजे भगवान यांच्यासारखे म्हणजे परमश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ कुणीही नाहीत आणि त्यांचा मी सेवक आहे त्यांचा मी दास आहे अशा पद्धतीने आपण त्यांची यशोगाथा पुढे पुढे नेत असतो. आणि म्हणून आपण खूप म्हणजे खूप गांभीर्याने ह्या वेशभूषेकडे पाहिलं पाहिजे. हे आपल्यासारख्या प्रत्येक भक्ताचं कर्तव्य आहे. ह्यासाठी मी चिंतन करायला सांगितलं की आपण नेहमी दुसऱ्या भक्ताला पाहिलं मंदिरात गेलं की आपण स्वतःच आत्मचिंतन सुरू करायचं. आपण ग्रेडेशन्स द्यायचे आपल्याला. ह्याला काय म्हणायचं सेल्फ असेसमेंट. म्हणजे ही सुद्धा एक आपल्याला म्हणजे आपण भक्तीमध्ये भक्तिपथावर कशा पद्धतीनं पुढे अग्रेसर होत आहोत. मग ह्यासाठी म्हणजे पडताळण्याची ही एक चाचणी आहे की आपण काय करायचं स्वतःला नेहमी दुसऱ्या भक्तांना पाहून आपल्या मनामध्ये विकार येतात का मनात ईर्ष्या किंवा हे सगळे भौतिक स्तरावरचे भाव आहेत तर आपल्याला
त्या भक्तामध्ये म्हणजे किंवा त्या भक्ताकडे पाहून मला म्हणजे भगवान यांची म्हणजे स्मरण करून देणारे असे कोणते गुण आहेत किंवा अशी काय त्याची वेशभूषा आणि त्याच्या पोशाखामध्ये आहे विशेष की ज्याद्वारे मीही अशा पद्धतीचं आचरण करून स्वतःला उन्नत करू शकेन, अशा पद्धतीचा आपला भाव असला पाहिजे. आणि आपल्याला नेहमी इतर भक्तांना भेटल्यावर किंवा इतर भक्तांना ऐकल्यानंतर आपण ऑनलाईन श्रवण भक्ती करतो, तर नेमके मी कोणत्या स्तरावर आहे अशा पद्धतीनं आपण ग्रेडेशन्स करून किंवा अशा पद्धतीनं स्वतःची चाचणी करून आपल्याला कशा पद्धतीने अजून पुढे जाता येईल, कशा पद्धतीनं आपण आपल्या आचरणात वेशभूषेत बदल करता येईल, हे आपले प्रयत्न असले पाहिजेत. म्हणजे खरा भक्त काय करत असतो, नेहमी शिकण्याच्या भूमिकेत असतो. खरा शिष्य काय करतो, नेहमी शिकण्याच्या भूमिकेत असतो. मग अशा पद्धतीने आपले प्रयत्न असले पाहिजेत. मग आता इथे आपण हा भाग समजून घेऊया की पहिल्या स्लाइड मध्ये श्रील प्रभुपाद काय म्हणतात की जो व्यक्ती आध्यात्मिक प्रगती ज्याला करायची ज्या व्यक्तीला, तर तो व्यक्ती त्यांना खूप काळजीपूर्वक राहिलं पाहिजे आणि आपलं वाचन आध्यात्मिक होत आहे ना ह्याचं स्मरण केलं पाहिजे. कारण या भौतिक जगात अशा प्रकारची म्हणजे सगळी पुस्तकं उपलब्ध आहेत की जे आपल्या मनामध्ये क्षोभ निर्माण करतात. आणि त्याचबरोबर अशी वर्तमानपत्र आहेत किंवा अशी नाटकांची पुस्तकं आहेत म्हणजे भौतिक जगतातली, तर किंवा अशी कथा कादंबऱ्या ह्यांची पुस्तकं नॉवेल्स वगैरे म्हणजे जे आहेत, तर मग किंवा साप्ताहिक आहेत की किंवा पाक्षिक आहेत, म्हणजे हे भौतिक जगाशी संबंधित घटना किंवा बातम्या ही आपल्याला सगळी पुरवतात. मग असे जे आहेत ते ऐकून आपण काय होऊ, हैराण होऊ. म्हणजे आपण रोज उठून बसलं की नवीन बातमी आपण काय बघतो वर्तमानपत्रामध्ये, इकडे खून झाला, इकडे मारामारी झाली, इकडे अपहरण झालं, इकडे म्हणजे विनयभंग झाला, म्हणजे अशाच पद्धतीच्या घटना आपण वाचतो, हो की नाही. इकडे चाकूनी भोसकून वार केले, म्हणजे असं सगळं आपण वाचतो. आपण मीडिया म्हणजे सोशल मीडियामध्ये पण काय अशाच पोस्ट वाचतो. आपण टीव्हीवर काय ऐकतो, अशाच बातम्या ऐकतो. म्हणजे आपण टीका करणे ह्या हेतूनी नको अभ्यासूया, तर आपल्या जीवनामध्ये काय घडतं तर ह्याचा आपण उहापोह करतो आहोत. भौतिक स्तरावर काय घडतं, तर अशा पद्धतीच्या घटना आपल्याला वाचायला, पाहायला, ऐकायला मिळत असतात. किंवा कथा कादंबऱ्यातून आपण काय करतो, भौतिक स्तरावरच्या ज्या कथा आहेत त्या ऐकतो म्हणजे किंवा वाचतो. प्रेमकथा असतात किंवा प्रवास वर्णन आहेत, आत्मचरित्र आहेत, अशी आपण वाचतो. मग ती आपल्या चित्तावर म्हणजे थोडस इथे आपण आपलं मन कसं आहे हे समजून घेऊ. तर आपलं जे मन आहे ना, तर त्याचे दोन प्रकार आहेत. आपलं बाह्य मन आणि अंतर्मन. म्हणजे अंतर्मनाचा जो भाग असतो त्याला म्हणायचं चित्त. तिथं ते अंतर्मनाच्या भागात चित्त असतं. सबकॉन्शियस माइंड इंग्लिश मध्ये त्याला म्हणायचं. आणि कॉन्शियस माइंड म्हणजे आपलं जे आहे ते बाह्य. मग आता ह्या सगळ्या घटनांचा आपल्या चित्तावर प्रभाव पडतो. कसा पडतो तो समजून घेऊ. तर आपलं जे बाह्य मन आहे ना, ते काय करतं, म्हणजे आता उदाहरणार्थ माझ्या समोर लॅपटॉप आहे, मी लॅपटॉपवर शिकवते आता हे झूमच्या माध्यमातून. तर हा लॅपटॉप आहे ह्याचं आकलन मला बाह्य मनाच्या माध्यमातून होतं. आणखी आपल्याला म्हणजे मग ह्या लॅपटॉपचा उपयोग काय आहे हे आता बाह्य मनाच्या माध्यमातून आपल्याला हा लॅपटॉप आहे समजलं. ह्याचा विविध ठिकाणी उपयोग आहे. तसं मला भक्ती सेवेमध्ये उपयोग आहे. वेगवेगळ्या प्रकारे कसे त्याचे उपयोग आहेत हे हे जे आहे तर हे समजलं. मग अशा पद्धतीचं आकलन एखाद्या गोष्टीचं आणि त्या विषयाची माहिती किंवा त्या विषयाशी संदर्भित मग ही सगळी माहिती म्हणजे आपल्या मनामध्ये पूर्व अनुभवांचा साठा असल्यामुळे आपल्याला असते. आणि मग त्यामुळे निर्णय घेण्याची प्रक्रिया म्हणजे मग मी ह्या लॅपटॉपचा उपयोग जे आहे ते माझा भक्ती सदाचारचा जो वर्ग आहे तिथे अध्ययन करण्यासाठी मी करेल, हा माझा निर्णय झाला. मग अशा पद्धतीनं निर्णय घेण्याचं काम जे आहे तर ते आपलं कॉन्शियस माइंड करत असतं. म्हणजे त्याचे दोनच कार्य आहेत की माहिती आकलन घेणं आणि निर्णय घेणं. आणि आपलं जे चित्त आहे म्हणजे त्याला सबकॉन्शियस माइंड म्हणतात, तिथं काय असतं तर तिथं ह्याचा परिणाम दिसत असतो. आपण जे निर्णय घेत असतो किंवा आपण जे पाहत असतो, माहितीचं संकलन करत असतो. मग आता आपण असं माहितीचं संकलन कथा कादंबऱ्या पाक्षिक मासिक अशा पद्धतीने म्हणजे श्रील प्रभुपाद काय सांगतायत हे आपण गांभीर्याने समजून घेऊया. यासाठी हे मी उदाहरण देते
सगळ्यांनी अगदी लक्षपूर्वक ऐकूया. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळे कथा, नाटकं, सिनेमे हे सगळे आपण पाहत असतो. आणि आपल्या ह्या बाह्य मनाच्या माध्यमातून ते पाहून त्याच्यावर आपली विचार प्रक्रिया होत असते. आणि आपण निर्णय घेत असतो. आता मी उदाहरण देते कसं घडतं. सगळ्यांना सगळ्यांनी सगळ्यांना आता बऱ्यापैकी हिंदी चित्रपटसृष्टीतले काही चित्रपट माहिती असावेत. माझा फार संबंध नाही आला, पण थोडंफार आता ते फेमस झाल्यामुळे मला थोडंसं माहिती. तर तेरे नाम म्हणून खूप 10-20 वर्षापूर्वी पिक्चर आला होता सलमान खानचा. तर त्यावेळेला त्याची ती हेअरस्टाईल होती पहा, सगळ्यांनी अशी ते केस बाहेर येणार आहेत ना. तर सगळ्यांनी मग काय केलं, ते चित्रपट पाहिला आणि त्यांनी निर्णय घेतला की आपण अशी हेअरस्टाईल करायची. त्या काळातले सगळे हेअरस्टाईल वाले असेच होते, म्हणजे सगळ्या हेअर सलून मध्ये तर ती फॅशनच होती, तेरे नाम हेअरस्टाईल म्हणून करून मिळेल वगैरे असं लिहिलेलं असायचं त्या काळात. तर म्हणजे ह्याच्यातला विनोदाचा भाग आपण सोडून देऊया. तर आपण जे पाहतो आणि मनाच्या स्तरावर, म्हणजे आपण आपलं जे बाह्य मनाच्या स्तरावर निर्णय घेतो, म्हणजे ते पाहून म्हणजे परिणाम कसा असतो पाहणं, वाचन करणं है ना, त्याचा की ते चित्तावर त्याचा परिणाम दिसतो. हम्म म्हणजे काय की ती जी आहे, तर ती आपण तशा पद्धतीची हेअरस्टाईल करूया की जेणेकरून त्याच्यासारखा आपला आविर्भाव होईल. हा परिणाम झाला आपल्या चित्तावर आणि त्या पद्धतीचं आपण स्वतःला आचरण करायचा प्रयत्न करू. ती हेअरस्टाईल करण्यामागचा आविर्भाव काय आहे, ते आचरण करायला पाहिजे. हा निर्णय घेतला तर तो आचरण करायला पाहिजे, म्हणजे ती हेअरस्टाईल आहे त्याचं अनुकरण करायला पाहिजे. हा निर्णय जेव्हा घेतला त्यावेळेला त्याचा परिणाम काय दिसला, तर त्याच्यासारखी मानसिकता, त्या हिरोचं जे चित्र रंगवलं होतं, त्या अभिनेत्याचं जे पात्र उभं केलं होतं, तर त्याच्यासारखं आपल्याला बनायचंय. हा परिणाम होता त्याच्यावर. मग जर आपण अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या दिवस रात्र बातम्या जर ऐकल्या, वाचल्या, आणि अशा पद्धतीचं जर आपण बाह्य मनावर संस्कार आपल्या झाले, तर त्याचा जो परिणाम आहे तो चित्तावर कसा पडेल पहा, म्हणजे किती भयानक पडेल पहा. मग हेच श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात. म्हणजे अप्रत्यक्षपणे त्याचा परिणाम जो असतो तो तिथे दिसत असतो आणि हेच परिणाम आपल्याला टाळायचे आहेत. आणि म्हणून भौतिक जगतातलं असं कुठलंही साहित्य आहे ते आपल्याला आनंद देणारं नाही, पण कृष्णकथा कशा आहेत, आपल्याला म्हणजे किती त्या वाचल्या, श्रवण केल्या तरी त्याचा गोडवा वाढवणारे आहेत, म्हणजे अमृतासारखे आहेत. आणि त्याचा गोडवा कसा आहे की अमृताचे कण जसे आपण कितीही चाखले तरी आपल्याला कमी पडतील अशा आहेत. म्हणजे आपण दामोदर दिला दरवर्षी ऐकतो, हो की नाही, कार्तिक महिन्यात. आणि एरवी पण आपण वाचतो कृष्ण कथा. आपण कृष्णा पुस्तक नेहमी वाचतो, जितकं वाचू तेवढा रस वाढत जातो, कृष्णाविषयीचं प्रेम वाढत जातं. अजून प्रत्येक वेळी वाचताना आपल्याला काय वाटतं, अरे मी नवीनच कथा वाचतोय, मला माहितीच नाही जणू. अशा पद्धतीचा आपण आनंद, कुतूहल आणि औत्सुक्य अनुभवत असतो. मग अशा पद्धतीचं भगवान यांच्या विषयीच्या ज्या कथा आहेत, म्हणजे त्या त्यांच्या यशोगाथाच आहेत, जिथे तिथे भगवान यांनी लीला केल्या आणि आपल्या भक्तांना आणि म्हणजे भक्तां जे आहेत तर त्यांचा उद्धार करण्यासाठी, किंवा भक्तांवर कृपा करण्यासाठी नेहमी त्यांनी यशच घेतलं, म्हणून त्यांना अजित म्हटलं जातं. मग असे जे भगवान आहेत त्यांच्या यशोगाथाच आहेत आणि त्यांनी आपल्या सगळ्या भारताचाच नव्हे विश्वाचा इतिहास रंगलेला आहे. मग अशा ज्या यशोगाथा आहेत किंवा भगवान यांच्या कथा, हरिकथा म्हणतो, तर त्याचा गोडवा असा आहे की त्या नित्य नूतन वाटतात आणि त्यांनी आपल्याला कंटाळा नाही. कथा कादंबऱ्या पुन्हा ऐकल्या तर आपण कंटाळून जाऊ, एक वाचली की सोडून देऊ, नंतर पुन्हा नाही वाचणार 2-3दा वाचल्यावर. पण आपण भगवानांच्या कथा आहेत त्या पुन्हा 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 म्हणजे त्याचं श्रवण करत असतो किंवा वाचन करत असतो, तसं आपण शुद्धी होत असते आपल्या अंतःकरणाची आणि आपल्या चित्तावर तो संस्कार ठसत असतो. अशा पद्धतीने, कशा पद्धतीने, तर आपल्या जे बाह्य मन आहे ते जे पाहतं, ऐकतं, म्हणजे किंवा जे त्याच्याकडून ग्रहण केलं जातं, आणि त्याच्याकडून जो निर्णय घेतला जातो त्याचा परिणाम आपल्या चित्तावर दिसत असतो. ह्यासाठी आपण हरिकथा ऐकली पाहिजे. म्हणजे चालता, म्हणजे काय म्हटलं जातं की चालताना, वाचताना, बोलताना सगळीकडे नेहमी आपण भागवतच म्हणजे जो आहे तर तो ग्रहण केला पाहिजे. म्हणजे ईट भागवतम असं म्हटलंय, ईट भागवतम, स्लीप विथ भागवतम, ईट विथ भागवतम, अशा पद्धतीने वॉक विथ भागवतम, म्हणजे हरिकथा जिथे तिथे हरिकथा आपल्या कानावर पडली पाहिजे. मग काय होईल, कान हे आपल्या हृदयाचं द्वार आहेत, आपल्या चित्तावर, म्हणजे हृदय जे आहे तर तिथे ते चित्त आहे, तिथे काय होईल, त्याचा संस्कार होईल आणि त्याद्वारे आपल्या अनेक जन्माची जी कल्मश आहे ती निघून जातील.
आणि म्हणून हे जे ज्ञान आहे तर ते आपल्याला महत्वाचं आहे. आणि म्हणून श्रील प्रभुपाद सांगतात की म्हणून हरिकथा किंवा भगवानांच्या लीला ज्या आहेत त्या आपण श्रवण करावे. आता ह्याचा परिणाम काय आहे, म्हणजे हे सगळं श्रील प्रभुपाद आपल्याला का सांगतायत, तर आता हे पुढच्या काही स्लाइड्स मध्ये आपण अभ्यासणार आहोत. हा मग त्याची पुढच्या स्लाइड मध्ये हा त्याची पुढच्या स्लाइड वर जाऊया. हरे कृष्ण. 5 नंबरची स्लाइड आहे का माताजी बघा. माताजी मी करून टाकलेली 5व्या नंबरची हा स्लाइड. मग तीच घ्या, तीच घ्या, तीच घ्या, मागची घ्या, ही 6 नंबरची आली. हा ठीक आहे. हरी बोल. खूप खूप धन्यवाद माताजी. तर हा सगळं काय आहे, तर वेळेचा अपव्यय आहे आपल्यासाठी. म्हणजे ज्याला भक्त बनायचंय त्याला हे सगळे चित्तावर आपले काय होणार आहे, वेगळे संस्कार होणार आहेत आणि आपल्याला हे टाळायचे. इथपर्यंत आपण अभ्यासलं. मग आता हे सगळं आहे, ह्या सगळ्या माध्यमातून जे आहे तर श्रील प्रभुपाद अजून आपल्याला काय सांगतात, तर त्यासाठी त्यांनी उदाहरण दिले. अमेरिकेतील भक्तांनी जेव्हा त्यांना कृष्ण समजले तेव्हा ते कृष्ण भावनेत आले. म्हणजे श्रील प्रभुपादांच्या माध्यमातून त्यांना कृष्ण समजले आणि ते कृष्ण भावनेत आले. मग त्यांनी वर्तमानपत्र वाचायचं सोडून दिले. श्रील प्रभुपादांनी सांगितले हे सगळं काही वाचायची आवश्यकता नाही, त्या पद्धतीने म्हणजे त्याचे परिणाम असे आहेत. तर त्यांनी सोडून दिलं, कारण त्यामध्ये कृष्ण नाही, कृष्ण कथा नाही. जिथं कृष्ण नाही ती प्रत्येक गोष्ट म्हणजे कृष्णांना विसरून जी कोणती आपण प्रत्येक गोष्ट करतो ते म्हणजे पाप असते. म्हणजे ते म्हणजे पाप आहे. म्हणजे का, तर तो भोगच आहे एक प्रकारचा. आणि जेव्हा आपण भोग करत असतो म्हणजे तर त्यावेळेला तो भोग कशा प्रकारचा आहे म्हणजे तर ते आपण नाही निर्णय घेऊ शकणार किंवा नाही ठरवू शकणार. म्हणजे ते पापकर्मच ठरतं. जिथं कृष्णांना विसरून आपण कृष्णांनी दिलेल्या म्हणजे ज्या वस्तू आहेत त्यांचा उपभोग करतो. म्हणजेच काय, की कृष्णांना केंद्रस्थानी न ठेवता आपण स्वतःची इंद्रिय तृप्तीच करत असतो आणि म्हणून त्याला पापकर्म म्हटले. मग आता असे जे भक्त होते त्यांनी काय केलं, कृष्ण कथा नाही त्यामुळे त्यांना ते आवडायचंच बंद झालं. आणि जिथे कृष्ण नाही तिथं मग म्हणजे त्या गोष्टी आपण स्वीकारायला नाही भाव्यात. म्हणजे काय, की अनुकूलस्य संकल्प प्रतिकूलस्य वर्जन अशा पद्धतीचं त्यांचं आचरण बनलं. मग ती कोणतीही गोष्ट असो, म्हणजे एकदा आपण भक्तीमध्ये आलो की आपलं मन रमत नाही. मग हीच खऱ्या भक्ताची परीक्षा आहे. म्हणजे काय, की मायादेवीची सेवा करायची की कृष्णांची सेवा करायची. म्हणजे आपल्याला रोज काय घडतंय हे जर कळलं नाही तरी आपल्यामध्ये काहीतरी फरक नक्की पडेल. म्हणजे रोज आपल्याला कृष्ण नाम घ्यायला नाही जमलं तरी नक्की फरक पडणार आहे, की कृष्ण आपल्या जीवनात आल्यावर हळूहळू हळूहळू आपण कृष्ण भावनेमध्ये दृढ होत जातो. आणि त्यामुळं आपण अशा पद्धतीचं म्हणजे आचरण करणं आवश्यक आहे, की जे कृष्ण भावनेला पूरक आहे. मग वर्तमानपत्र अभ्यासनं म्हणजे काय आहे, की वेळेचा अपव्यय आहे. म्हणजेच काय, की अशा गोष्टी आपण त्यागल्या पाहिजेत की ज्या आपल्या कृष्ण भावनेला पूरक नाहीयेत किंवा ज्या कृष्ण भावनेसाठी म्हणजे ज्या पूरक नाहीत, तर अशा किंवा ज्यांची काही आवश्यकता नाही, वेळेचा अपव्यय आहे, तर अशा गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. आता हे सगळं का सांगतायत अजून पुढे जाऊया आपण. हा माताजी पुढची स्लाइड. हा मग आता या स्लाइड मध्ये काय सांगतात श्रील प्रभुपाद, त्यांच्या ह्या वेगवेगळ्या लेक्चर्स मधले हे उल्लेख आहेत. म्हणजे जे आहेत त्यांचे जे हे म्हणजे हे जर लेक्चर आपण टाईप केलं गुगलवर तर तिथं त्यांचं लेक्चरही येतं आणि खाली त्याचं ट्रान्सलेशन पण येतं बरं का. तर त्यांच्या ह्या लेक्चर मधले हे दाखले आहेत सगळे, त्यांनी कशा पद्धतीनं हा विषय मांडलाय. तर आता काही वेळा काय होतं किंवा चित्रपट दाखवले जातात. मग त्यामधली हिंसा किंवा त्यामध्ये प्रेम कहाण्या असतात, गुडकथा असतात, सगळं काही दाखवलं जातं. मग श्रील प्रभुपाद काय म्हणाले, मला काही हे असलं पाहायला आवडत नाही किंवा हे सगळं पाहू नये. मग ह्यातून जे काही पाहतो आपण तर त्याचे परिणाम आपल्यावर होतात. म्हणजे आपण जो संग करू तो आपल्यावर परिणाम होणार आहे. म्हणजे आपण जर चित्रपटातल्या त्या अभिनेत्याचा संग केला, तिथली हिंसा पाहिली, म्हणजे त्या सगळ्या ज्या त्यांनी जी अभिनेत्यांनी ती जी काही पात्र रंगवली त्या सगळ्या म्हणजे पात्रांचा आपण संग केल्यासारखं आहे. आणि मग तसा संग झाला तर आपण ते भौतिक स्तरावर आहे, इंद्रिय तृप्तीच्या स्तरावर आहे, तर आपण इंद्रिय तृप्तीच करायला लागू. म्हणजे काय, की आपण जर अशा पद्धतीचा संग केला
म्हणजे भौतिक स्तरावर आपल्या इंद्रियांना आनंद देण्यासाठी अशा सगळ्या घटना त्या पात्रां जे असतात तर ते त्या पात्रांच्या कथाही तशा असतात आणि अशा घटना त्या कथेमध्ये घडत असतात. मग ती काय होईल, इंद्रिय तृप्ती होईल, म्हणजे आपल्याला नेत्रसुख मिळेल, आपल्या मनाला समाधान मिळेल, अशा पद्धतीचं ते असतं. मग मन सुद्धा भौतिक स्तरावर आहे. मग जर आपण कृष्ण कथा ऐकली तर नक्की काय होईल, तर आपल्याला कृष्णांचा संग मिळेल, हो की नाही. म्हणजे आपण अशा भौतिक स्तरावरच्या कथा किंवा चित्रपट पाहिले तर आपल्याला मायादेवीचाच संग मिळाल्यासारखा एक प्रकारे, म्हणजे आपली भोगवृत्ती वाढेल. पण जर आपण कृष्ण कथा ऐकली तर काय होईल, तर आपल्याला कृष्णांचा संग मिळेल आणि कृष्ण कथा आपल्याला काय करेल, आध्यात्मिक स्तरावर म्हणजे आध्यात्मिक जगतामध्ये नेऊन पोहोचवेल. मग आपण ठरवायचं की आपण काय करायचं. तर हे सगळं आता काय सांगतात शिल प्रभुपाद, अजून पुढे जाऊन आपण अभ्यासू. हा माताजी, पुढच्या स्लाइडवर जाऊया. तर आता ह्या स्लाइडच्या माध्यमातून आपण काय अभ्यासणार आहोत पहा. मग आता श्रील प्रभुपाद काय सांगतात की तुम्ही इकडे या, म्हणजे कुठे या, कृष्ण भावनेमध्ये या, आमच्या मंदिरात या, आमच्या आश्रमात या, आमच्या नामहत्या केंद्रावर या. इथे या. मग इथे काय करा, आमच्याकडे इथे सगळंच आहे. तुम्ही पबला जाऊन नृत्य करणार, मग आमच्या इकडे कृष्ण भावनेमध्ये या आणि इथं काय करा, भगवान श्रीकृष्णांच्या आनंदासाठी संकीर्तन करा. म्हणजे आमच्याकडे डान्स आहे, हो की नाही. मग इथं वेगवेगळी भजनं करा, वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही नाचा गा, अशा पद्धतीने तुम्ही खूप छान नृत्य करू शकाल, खूप सुंदर पद्धतीने वेगवेगळी भजनं गाऊ शकाल. मग तुम्ही थकलात की काय करा, तुम्ही प्रसाद ग्रहण करा. आणि मग अशा पद्धतीनं भगवान यांच्या तुम्ही कृपेस पात्र व्हाल. म्हणजे ह्यापेक्षा अजून काय नवीन नवीन हवंय आपल्याला जीवनामध्ये. रोज वेगवेगळी भजनं म्हणली, रोज वेगवेगळ्या नृत्य, इतक्या नृत्य शैली आहेत संकीर्तनाच्या. म्हणजे श्रीनिवास प्रभूंची जी मंडळी आहेत तर त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या नृत्य शैली ज्या आहेत तर त्या ज्या आहेत तर त्या सगळ्या भक्तांना शिकवल्या. मग इतक्या पद्धतीच्या नृत्य शैली आहेत वेगवेगळ्या नवीन नवीन संकीर्तनामध्ये. मग आपल्याला अजून काय हवंय, हो की नाही. नाहीतर लोक पहा काय करतात, रोज तो बॉल डान्स करतात, म्हणजे पाश्चात्य देशामधलं हे नृत्य आहे, किंवा इतर नृत्य करायला पैसे देऊन पब मध्ये जातात, बरोबर. मग त्याहून चांगलं काय आहे की आपल्या जे आपलं जे इस्कॉनचं केंद्र आहे किंवा आपलं इस्कॉनचं मंदिर आहे तिथे या, नृत्य करा, भजन गा, हो ना, जप करा, प्रसाद घ्या आणि सगळं मोफत. कुठेही आपल्याला पैसे घ्यायला नको, ठीक आहे. सर्व काही मोफत. म्हणजे काय, आपल्याकडे म्हणजे इथं वाक्य आहे पास ह्या स्लाइड मध्ये इंग्लिश मध्ये इथे वाक्य लिहिलंय, आपल्याकडे सगळं काही आहे. वी वॉन्ट म्युझिक, देर इज म्युझिक, है ना. वी वॉन्ट डान्सिंग, देर इज डान्सिंग. वी कॅन ब्रिंग नाईस म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स, यू कॅन जॉईन. म्हणजे काय की तुम्हाला जे काही आहे ते सगळं आमच्याकडे आहे. आणि ह्या सगळ्या कशाला पैसे नाही मोजायला लागत, सगळं काही मोफत आहे. आणि मग तुम्ही काय करा, हे सगळं या, ग्रहण करा आणि त्याचा आस्वादन करा. आणि मग त्यामुळे काय होईल, सगळं काही कृष्ण जागृतीसाठी आहे. आणि त्यामुळे काय होईल, तुम्ही भगवान कृष्णांच्या कृपेस पात्र व्हाल. मग नाचायचंच आहे तर संकीर्तन करा, वेगवेगळे संगीत हवे तर ही साधनं वापरून कृष्णांच्या सेवेत त्याचा वापर कशा पद्धतीने करता येईल हे जाणून घ्या. एकत्रच यायचंय तर सर्वांना प्रसादाचं वितरण करायला आपण एकत्र येऊन सेवा करू शकतो की नाही. प्रसादाचे ज्या थाळ्या आहेत त्या वाटू शकतो, किंवा आपण म्हणजे सगळ्यांना प्रसाद वितरण करून आनंद घेऊ शकतो. की अशा पद्धतीने एकत्रच जर यायचे तर म्हणजे एकत्र पब मध्ये पार्टीमध्ये येतात. मग त्यावेळेला आपण छान छान प्रसादाचे ज्या थाळ्या आहेत त्या सगळ्यांना प्रसाद वितरण म्हणजे करण्यासाठी ज्या आहेत त्या वितरित करून म्हणजे प्रसादासह अशा पद्धतीने आनंद घेऊ शकतो. म्हणजे एकत्र जायचं तर भगवत प्रसादच्या वितरणासाठी एकत्र या. नाचच करायचंय तर संकीर्तन करा. तुम्हाला नृत्यच करायचंय म्हणजे तर संकीर्तनात वेगवेगळ्या सुंदर सुंदर नृत्याचे स्टेप्स असतात त्या शिका. तुम्हाला गायचंच आहे वेगवेगळ्या म्हणजे पद्धतीनं, वेगवेगळ्या सुरात, तालात, रागात जर गायचंच आहे तर वेगवेगळी सुंदर सुंदर वैष्णव भजन आहेत ती गा तुम्ही. मग अशा पद्धतीनं जर आपण प्रयास केले तर काय होतील, भगवान श्रीकृष्ण संतुष्ट होतील आणि त्यांची कृपा होईल. पण आपण जर पब मध्ये गेलो, डिस्को मध्ये गेलो, आपण चित्रपट गृहामध्ये गेलो आणि तिथे वेगवेगळी नृत्य पाहिली, पब मध्ये जाऊन नृत्य केलं आणि ते सगळं पैसे देऊन, बरं का, फुकट काही नाही, मोफत काही नाही, तर त्याचा लाभ काय आहे आपल्याला, काहीच नाही. आपली भोगवृत्ती वाढेल. आणि पैसे देऊन म्हणजे पैसे देऊन भोगवृत्ती, पैसे देऊन पैसे मोजून आपण भोग करायला गेलो आणि आपली भोगवृत्ती वाढली, आपण मायेच्या अजून अधीन झालो. पण इकडे आपल्या केंद्रावरती सगळं काही मोफत आणि याचा लाभ काय आहे, आध्यात्मिक स्तरावर ह्याचा लाभ अत्यंत मोठा आहे. म्हणजे काय होईल, तर कृष्णांची कृपा होईल.
अशा पद्धतीनं श्रील प्रभुपाद हे जे आहे त्या आपल्याला कृष्ण भावनेचं इथे महत्व विशद करतात. आता ह्याच्याही पुढे जाऊन आता श्रील प्रभुपाद जे आहेत तर आपल्या वेशभूषेविषयी काय सांगतात तर ते पुढच्या स्लाइड मध्ये आपण अभ्यासणार आहोत. आता पुढे जाऊ आपण. हा, आता हे चित्र सगळ्यांनी पाहूया. तर आता इथं वेगवेगळ्या पद्धतीचे हे आपण वेशभूषा पाहणार आहोत या चित्रांच्या माध्यमातून. तर श्रील प्रभुपाद जे आहेत त्यांच्यामध्ये एखादा मुद्दा जो आहे तो उत्तम प्रकारे विशद करून सांगण्याची जी शैली होती ना ते खूप म्हणजे सुंदर होती. म्हणजे अर्थात ते 27 अवतारच दैवी स्तरावर आहे ते सगळं. आपल्यासारखे सामान्यांची काय कथा त्यापुढे. आपण फक्त त्यांच्या चरण चिन्हांचं अनुसरण करून एक प्रयत्न करत असतो की आपण भक्ती कशी करू, भक्तिमय सेवा कशी करू. म्हणजे माझ्यासारखा एखादा जो आहे तो काय करत असतो तर आपण पोस्टमनचं काम करत असतो, प्रचारक. आणि ते जे पत्र आहे जसं पोस्टमन काय करत असतो ज्या अपेक्षित स्थळी देत असतो तसंच मी जे श्रील प्रभुपादांच्या स्लाइड्स मध्ये आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. पण त्यांची इतकी सुंदर शैली आहे त्यांच्या व्याख्यानातून आणि ती आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे कशा पद्धतीनं समोर बसलेल्या श्रोत्यांना एखादा मुद्दा आहे तो पटवून द्यायचा हा भाग खूप सुंदर श्रील प्रभुपादांच्या व्याख्यानातून आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून रोज ती ऐकावीत. म्हणजे आपल्याला प्रचार प्रसारामध्ये श्रील प्रभुपादांनी कशा पद्धतीने असे म्हणजे असे लोक की ज्यांना कृष्ण म्हणजे काय हे माहिती नव्हतं, म्हणजे भक्ती तर खूप दूरचा पल्ला आहे, तर त्यांना देखील म्हणजे हिप्पीजना देखील कशा पद्धतीने कृष्ण भावनेमध्ये आणलं. त्यांच्या वेगवेगळ्या व्याख्यानातून आपण फक्त त्यांना ऐकून ते विचार तर ग्रहण करायचेच आहेत. आपले आचार्य आहेत ते प्रमुख शिक्षागुरु आहेत. पण त्याचबरोबर त्यांनी प्रचार प्रसारामध्ये कशा पद्धतीने म्हणजे ते आपले विचार मांडले तर हे सुद्धा आपण खूप बारकाईने निरीक्षण करून किंवा त्यांची अशी वक्तव्य आहे ते वाचून त्यांचे लेक्चर्स ऐकून ते ग्रहण करायचा भाग करायचं. जेणेकरून आपण जेव्हा प्रचार प्रसारात जाऊ तेव्हा आपण त्यांच्या चरणचिन्हांचं अनुसरण करू शकू की जेणेकरून आपण श्रील प्रभुपादांना संतुष्ट करायचा भाग करू शकू. तर हा भाग देखील आपण सगळ्यांनी लक्षात घेऊया ह्या स्लाइड्सच्या माध्यमातून. तर आता म्हणजे असे दक्ष राहूया आपण सगळे. तर आपण आता ह्या पोशाखाच्या माध्यमातून बघूया. तर हा सैनिकांचा पोशाख आहे. मग याच्याऐवजी जर इथं धोती कुर्ता म्हणजे आपण फंक्शनला जसं घालतो ना धोती कुर्ता म्हणजे असं खूप छान म्हणजे आपले जे वेगवेगळे वेडिंग फंक्शन्स असतात किंवा म्हणजे लग्न मुंज असे जे कार्यक्रम आहेत, साखरपुडा, अशा कार्यक्रमातलं जर असं पोशाख इकडे घालून गेलो समजा आपण बॉर्डरवरती युद्ध लढायला, चालेल का? बिलकुल नाही, हो की नाही? तर कशामुळे तर का नाही चालणार तर हा जो पोशाख आहे किंवा जी वेशभूषा आहे ह्याच्यामुळे काय होतं की लढणारा जो सैनिक आहे बॉर्डरवरती, आता आपण पाहिलं आताच नजीकच्या काळात म्हणजे युद्ध घडलं, म्हणजे युद्धजन्य परिस्थिती होती. मग हा जो पोशाख आहे तर तो काय करत असतो तर त्याला त्या भावामध्ये समर्पित करत असतो. सगळ्यांनी बारकाईने लक्ष द्या. हा सैनिकाचा जो पोशाख आहे त्याची जी वेशभूषा आहे त्याला त्याच्यामध्ये वीरश्री निर्माण करण्याचं सामर्थ्य म्हणजे ते वातावरण निर्मिती किंवा ते लढण्याचं बळ सामर्थ्य किंवा तो भाव आतून समर्पित भाव, देशासाठी मी लढलं पाहिजे, प्राणांची माझ्या आहुती देणं माझं कर्तव्य आहे, ही जी भावना आहे सैनिकामध्ये, हा जो भाव आहे समर्पित भाव हा जो आहे त्या पोशाखातून निर्माण होत असतो. तर अशा पद्धतीने हा माताजी हरे कृष्ण. तर अशा पद्धतीने हा जो पोशाख आहे त्याचं महत्व आहे. म्हणजे काय की हा जो पोशाख आहे तर तो त्यामध्ये म्हणजे त्या व्यक्तीमध्ये तो भाव आणि समर्पण हे निर्माण करत असतो. हे पोशाखाचं महत्व आहे. किंवा एक संघ म्हणजे एक संघटित भावना, सर्वांचा समानता पोशाख संघटित भावना निर्माण करत असतो. एक संघ म्हणजे म्हणजे काय की लाकडाची मोळी आणि एक लाकडाचा ओंडका ह्याच्यामध्ये फरक आहे. मोळी जी आहे तर तिच्यावर घाव घातला तर ती तुटणार नाही, पण एका लाकडावर जर घाव घातला तर ते लगेच दोन तुकडे होते. संघ भावना पण एक प्रकारे ह्या पोशाखातून निर्माण होत असते. म्हणजे आपण भक्तांचा संघ म्हणतो, भक्तांचं जे आहे तो मेळा म्हणतो. तर अशाच पद्धतीनं
पोशाखाचं महत्व आहे. मग आता बॉर्डरवर लढणारे जे सैनिक आहेत त्यांच्यासाठी ते सैन्य जे आहे तर त्यांच्यासाठी हे पोशाख काय तर त्यांच्यामध्ये तो भाव आणि समर्पण जे आहे तर त्याद्वारे निर्माण होतं. आणि अशा पद्धतीनं म्हणजे शिस्त म्हणा किंवा ही छोटी छोटी पण तत्व आहेत तर ह्या सगळ्या म्हणजे सगळ्यांसाठी म्हणजे किंवा समान भाव किंवा उच्च नीच भेदभाव किंवा ह्या सगळ्या गोष्टींचं निराकरण आणि एक उत्तम शिस्त म्हणजे सैनिक म्हटल्यावर त्याच्याकडे कशा पद्धतीने पाहिलं जाईल एक शिस्तबद्ध आचरण, सदैव दक्ष, कर्तव्य जागरूक अशा पद्धतीचं आणि सदैव लढण्यासाठी तत्पर म्हणजे ही जी भावना आहे म्हणजे त्याची जी समर्पित भावना आहे ही वाढीला लागेल अशा पद्धतीचा त्याचा पोषक आणि समर्पक वेशभूषा असते. म्हणजे हे आपण ह्याच्यातून पाहिलं. आता पुढची स्लाइड बघूया. हा मग त्याची पुढची स्लाइड बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग त्याची काहीतरी बिझी आहेत आपण तोपर्यंत ह्याच्यावर चर्चा करूया. हा आता हा पुढच्या वेशभूषेवर चर्चा करूया. आता ही राणी आहे बरं का, इंग्लंडची राणी आहे. तर आता राणीनं ती राणी आहे म्हटल्यावर त्या राणीला अनुरूप अशीच तिची वेशभूषा आहे. मग तिने जर एखाद्या म्हणजे मोलकरणीसारखे कपडे घातले आणि वरती तिच्या छत्री म्हणजे घेऊन असा तिचा सेवक चाललाय तिचा सन्मानासाठी तिचं म्हणजे सन्मानाचं ते प्रतीक आहे राणीच्या तिची छत्री ही तर तिने जर अशी म्हणजे राणीला साजेशी अशी खूप छान बहारदार टोपी म्हणजे ती जी हॅट आहे किंवा तो तसा जो गाऊन आहे राणीसाठी जो तिकडे ब्रिटिश म्हणजे परंपरेनुसार तो जो गाऊन आहे तशा पद्धतीनं तिनं जर म्हणजे तशा पद्धतीचा पोशाख म्हणजे राणीचा पोशाख कसा असायला पाहिजे ऐश्वर्य संपन्न असा पोशाख म्हणजे तिच्या सगळ्या गाऊनला हिरेमाणक जडजवार अशा पद्धतीनं लावलेली असतात किंवा तिची हॅट पण अशी खूप किमती असते अशा पद्धतीचा तिचा जो पोशाख असतो. तर असं जर तिने ग्रहण केला नाही आणि तिने एखाद्या मोलकरणीसारखे साधे कपडे घातले तर आपल्याला ती राणी आहे असं लक्षात येईल का? बिलकुल नाही. म्हणजे काय की डिसिप्लिन डिसिप्लिन किंवा दुसरी गोष्ट काय शिस्त ज्याला म्हणायचं शिस्तबद्धता किंवा दुसरं म्हणजे काय प्रभाव जो आहे त्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव जो आहे तर तो पडू शकणार नाही. ती राजा आहे ती राणी आहे व्यक्ती अशा पद्धतीचा प्रभाव आहे तो पडू शकणार नाही म्हणजे तो भाव निर्माण होऊ शकणार नाही समोरच्या व्यक्तीमध्ये. आणि मग वेशभूषा म्हणजे काय करते समोरच्या व्यक्तीमध्ये म्हणजे आपण जे पाहतो डोळ्यांनी आणि आपण जे म्हणजे आपलं जे बाह्य मन आहे तर ते काय करत असतं निर्णय घेत असतं त्याच्याविषयी प्रतिक्रिया देत असतं ओके नाही ज्ञान मिळत असतं त्याला. मग आता हा वेशभूषा आपण पाहिली की आपल्याला हे समजणार आहे आपलं बाह्यमन ह्याच्यावर लगेच प्रतिक्रिया देणार आहे की ही राणी कशामुळं तर त्याचं जे ऐश्वर्य संपन्न पोशाख आहे तो पाहून त्याचा प्रभाव पडला आपल्यावर आणि त्यामुळे त्यांनी ओळखलं कारण आपल्या मनामध्ये काय असतं तर गत अनुभवांचा साठा असतो. आपण राणीचं चित्र कसं असतं राजाचं कसं असतं बघितलेलं असतं अनुभवांचा साठा असतो आणि त्यामुळे आपल्याला हे कळणार आहे. म्हणजे काय की आपल्याला ज्ञान जे आहे तर ते आपण ग्रहण करणार अशा पद्धतीने आपल्याला ते समजणार आपल्याला. म्हणजेच काय की आपल्या मनावर ह्या सगळ्या गोष्टींचा प्रभाव होत असतो आणि म्हणजे मन जे ठरवतं निर्णय घेतं की ही राणी आहे त्याचा प्रभाव चित्तावर दिसतो आपल्या परिणाम चित्तावर दिसतो. मग आपण राणीला पाहिलं तर आपल्याला रोज असं राणीचं चित्र पाहिलं तर आपल्याला तिच्यासारखेच कपडे घालून फिरावं असं वाटेल म्हणजे हा परिणाम दिसतो. तर अशा पद्धतीनं म्हणजे काय की प्रभाव अशा पद्धतीनं वेशभूषेचा समोर पाहणाऱ्या व्यक्तीवर पडत असतो की जेणेकरून ती जी वेशभूषा आहे ती पाहूनच आपल्याला ती व्यक्ती कोण आहे हे कळतं. म्हणजे हा प्रभाव झाला त्या वेशभूषेचा आणि तिचं पद काय आहे हुद्दा काय आहे हे आपल्याला कळतं. आता पुढच्या आपण चित्रात जाऊया. हा होतं पुढच्या स्लाइडवर. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
हरे कृष्ण माताजी. तर त्याच्या पुढचं चित्र आपण घेऊया, म्हणजे मला ती पुढची स्लाइड एक्सप्लेन करता येईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण कुमुद माताजी, माझा आवाज ऐकू येतोय? हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्ण. बहुतेक माताजींना काहीतरी अडचण आली. आपण तोपर्यंत काय करूया की ह्याच्यावर वरून आपण कृष्ण भावनेतले जे संदर्भ आहेत ते अभ्यासूया. तर आता हा जो पोशाख आहे, म्हणजे वेगवेगळे जे पोशाख आहेत, तर त्यांचं काम किंवा कार्य काय असतं की त्या भावा, तो जो भाव आहे त्यानुसार, म्हणजे जो पोशाख आहे नंतर तो, म्हणजे त्या व्यक्ती जी आहे तर तिच्या माध्यमातून जो भाव पोचवायचा आहे त्यानुसार त्याचा पोशाख किंवा वेशभूषा असते. आता म्हणजे भौतिक स्तरावर कसं असतं, तर आपण हे पाहिले वेगवेगळ्या वेशभूषा कशा असतात. मग कृष्ण भावनेमध्ये काय आहे, तर आपला पोशाख महत्वाचा आहे यासाठी, की त्यावरून आपण भक्ती साधनेचे आणि सेवेचे किती प्रयत्न करतो हे समजून येतं. तर ह्यासाठी आपल्या पोशाखाचं महत्व आहे. मग आता हा जो पोशाख आहे, तर यामध्ये आपण पाहिलं की म्हणजे भगवे कपडे आणि मुंडण असेल, तर असं फक्त नुसतं चालेल का की भगवे कपडे आणि मुंडण केलंय त्या व्यक्तीनं, तर त्या व्यक्तीला आपण भक्त म्हणू का? बिलकुल नाही. म्हणजे त्यामुळे त्याची मनस्थिती बदलली असं त्या व्यक्तीला पाहून आपल्याला जाणवेल का? तर बिलकुल नाही. त्याचं आचरण देखील तसं हवं. म्हणजे जसं सैनिकांनी त्यांचा गणवेश घातला, की त्यांना ती ऊर्जा मिळते की आपण सैनिक आहोत, म्हणजे ती वीरश्री मिळते. आणि तो जर गणवेश नसेल तर तो लढू शकत नाही असं नाहीये. पण ते जे एक म्हणजे एक म्हणजे वीरश्री किंवा जे एक शौर्याचं जे एक म्हणजे ऊर्जा असते, शक्ती असते, शौर्य शक्ती त्यामध्ये निर्माण करण्याची जी भावना असते, तर त्याला चालना मिळण्यासाठी त्या गणवेशाचा आणि त्या पोशाखाचा उपयोग होतो. म्हणजे काय, तर वातावरण निर्मिती होत असते. मग अशाच पद्धतीने आपण समजा आपल्या इस्कॉनमध्ये जे आहेत, म्हणजे जे संन्यासी भक्त असतात, तर त्यांनी फक्त भगवे कपडे घातले, भगवी कपडी घातली, मुंडन केलं, गळ्यात तुळशी माला घातली, म्हणजे कंठी घातली आणि तिलक लावला, तर होईल का? नाही. म्हणजे तर त्याचा प्रभाव पडेल का? तर तो भक्त आहे म्हणून समाजातल्या लोकांना पटेल का? किंवा जनमानसात ती व्यक्ती जाईल का? नाही. तर त्याचं तसं आचरण पाहिजे. संन्यास धर्मामध्ये जे आचरण असतं अशा भक्ताचं, तर तसं आचरण असलं पाहिजे त्याचं. किंवा एखादा गृहस्थ आश्रमातला भक्त आहे की जो म्हणजे सफेद कुर्ता किंवा सफेद धोती कुर्ता घालून असेल, किंवा वेगळे रंगीत कपडे सुद्धा, म्हणजे किंवा धोतर आणि एखादा कुर्ता, सौम्य कलरचे कपडे, म्हणजे जसे काही परिस्थितीजन्य आहे, किंवा फिकट पिवळ्या रंगाचे असे पण घातले जातात. म्हणजे आपण आता इस्कॉनच्या मंदिरामध्ये जातो, आपल्याला माहिती. तर अशा पद्धती साधारण गृहस्थांसाठी पांढरी वेशभूषा जी आहे ती ग्राह्य धरली जाते, पांढऱ्या रंगाची. म्हणजे तर मग त्यावेळेला त्याचं जे आहे, तर त्यांनी फक्त पांढरा कुर्ता आणि धोतर घातले पाहून आपल्याला त्याच्याकडे पाहून भाव निर्माण होईल का? तर बिलकुल नाही. जेव्हा त्याचं आपण आचरण पाहतो, जसं पहाटे उठतो, मग जप करतो, मग भगवान यांची आरती किंवा सेवा करतो, मग त्यानंतर हा म्हणतात की पुढची स्लाइड घेऊया. हा, तर त्यानंतर तो काय करतो, तर भगवान जे आहे, तर त्यांच्यासाठी प्रसाद तयार करतो किंवा गुरुपूजा करतो, गुरूंची सेवा करतो. मग अशा पद्धतीचं जेव्हा आपण आचरण बघू ना, तर त्यावेळेला जे आहे तर त्याला आपण भक्त म्हणून ओळखतो. म्हणजे त्याच्या आचरणातनं पण आपल्याला समजलं पाहिजे. आता इथं चित्रामध्ये पहा,
आता हे इंजिनियर आहेत. तर ह्यांच्या फक्त ह्यांची जी पिवळी टोपी आहे आणि ह्यांची वेशभूषा आहे ह्याच्यावरूनच आपण फक्त निर्णय घ्यायचा का इंजिनियर आहे, तर प्रत्यक्ष त्याला अभियांत्रिकी शाखेचं ज्ञान असलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं त्यांच्या हातात सगळी हत्यारं आहेत आणि त्यानुसार ते कार्य पण करत आहेत. म्हणजे काय की त्यांची वेशभूषेनुसार अनुरूप त्यांचं आचरण आहे. त्यांची वेशभूषा ही पोषक आहे, ती वातावरण निर्मिती करण्यासाठी, तो भाव वाढीला लागण्यासाठी, ते समर्पण वाढीला लागण्यासाठी. मग असंच कृष्ण भावनेमध्ये म्हणजे आध्यात्मिक स्तरावर आपल्या सारख्या म्हणजे भक्तांसाठी किंवा एखाद्या वैष्णवाची वेशभूषा कशी पाहिजे, तर ती अशी हवी की ती भक्ती स्तरावर त्याचा जो भाव आहे, त्याचं जे समर्पण आहे ते वाढीला लागण्यासाठी मदत करेल. म्हणजे त्या वेशभूषेमुळे काय होतं की आपलं समर्पण किंवा भक्तीमधला जो आपला भाव आहे किंवा सेवा करण्याचं जे समर्पण आहे, तर हे सगळं वाढीला लागावं किंवा लागतं ह्यानुसार तो आपली वेशभूषा जी असते एखाद्या वैष्णवाची असते. म्हणजे आपण जेव्हा म्हणजे इथं उदाहरण घेऊया, जेव्हा हा एक इंजिनियर आहे अशा वेशभूषेतला, तो इतर 4 लोक अशी वेशभूषा असलेले त्यांच्यासोबत काम करेल, तेव्हा हे देखील माझ्यासारखेच सेवक आहेत, सहकारी आहेत, म्हणून त्यांच्यासोबत तो आनंदाने मिळून मिसळून सेवा करेल. पहा सगळ्यांचे चेहरे कसे आनंदी आणि कामाचा आनंद घेण्याचे दिसत आहेत. हे भौतिक स्तरावरचं झालं उदाहरण. पण अशाच पद्धतीनं जेव्हा आपण मंदिरामध्ये सेवा द्यायला येतो तेव्हा एकाच प्रकारची वेशभूषा आपली असते किंवा समाजात प्रचार प्रसाराला जातो. तर त्यावेळेला अशाच पद्धतीची जेव्हा वेशभूषा आपली असेल की आपल्या कपाळावर तिलक आहे, गळ्यात कंठी आहे, व्यवस्थित पुरुष असतील तर त्यांनी म्हणजे दाढी केलेले म्हणजे असे त्यांचं चेहरा आहे. किंवा शक्य असेल तर मुंडन केलेलं असं पद्धतीचं त्यांचं जे आहे, तर ते डोकं आहे अशा पद्धतीने, किंवा त्यांनी कुर्ता घातलाय, धोतर घातलंय, अशा पद्धतीची गळ्यात त्यांच्या जपमाळ्याची बॅग आहे. तर अशा पद्धतीचं जेव्हा आपण पाहू वेशभूषा, त्यावेळेला आपल्यासारख्या भक्तांची काय होईल, आपण जेव्हा नवखे होतो तेव्हा आठवून पहा, आपण जेव्हा मंदिरात गेलो किंवा अशा भक्तांना पाहिलं तेव्हा आपल्यामध्ये पण भक्तीची भावना आहे ती वाढीला लागली, आपल्यामध्ये पण समर्पणाची भावना वाढीला लागली. मी देखील अशी बीडबॅग घेईन, मग मी देखील असा वेश करीन. किंवा माताजी आहेत त्यांचे कसे असतात, साडी असते, डोक्यावर पदर असतो, हो की नाही, किंवा गोपी ड्रेस असतो किंवा डोक्यावर दुपट्टा असतो सलवार कमीज, मग मी देखील अशी वेशभूषा करेन. अशा पद्धतीची भावना वाढली, मी देखील असा भक्त बनायचा प्रयत्न करेन. म्हणजे काय, भक्तीमध्ये अजून पोषक वातावरण कसं निर्माण होईल, म्हणजे आपल्यासाठी आणि इतरांसाठी असे प्रयत्न झाले आपले. किंवा मग मी हरे कृष्ण. मग अशा पद्धतीने आपले जे प्रयत्न आहेत भक्तीच्या स्तरावर, तर ते काय होतात, वाढत जातात. मग हा जो भाव आहे, तर ह्याला पोषक ही वेशभूषा आहे. आता हे पुन्हा जे आहे, तर ते का सैनिकाचं चित्र आहे. मग आणि प्लस तो कोण आहे, तर त्या म्हणजे तिथल्या ह्याचा प्रमुख आहे, तर त्याचं चित्र आहे. म्हणजे काय की त्याच्यातून काय दिसतं की शिस्त, म्हणजे एक डिसिप्लिन आपण, किंवा एक आपण म्हणतो ना की तत्वदर्शीपणा. तत्वदर्शीपणाचं त्या पोशाखातून आपल्याला त्या तत्वदर्शी भाव जो आहे तर तो आपल्याला अनुभवायला मिळतो. त्याचबरोबर काय मिळतं, आता त्याची पुढचं चित्र दाखवूया. हरे कृष्णा. मग त्याचे पुढचं चित्र दाखवेल. तर अशा पद्धतीनं तत्वदर्शी भाव आणि त्याचबरोबर समर्पणाची भूमिका आता इथे पाहिलं आपण. तर ह्या माध्यमातून पण आपल्याला पाहायला मिळतं की कशा पद्धतीनं हे लोक कार्य करत आहेत. आता ह्युमन डिझास्टर सिस्टीम असते, तर त्यानुसार हे कसं कार्य चालू आहे, तर ते आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे काय की त्यांचा वेशभूषा पाहून सुद्धा समोरच्या व्यक्तीला जेव्हा मदत कार्य सुरू होतं, तर त्यावेळेला आधार मिळतो की हे हे असा वेश परिधान केलेले हे लोक आहेत आणि हे आता या घटनास्थळी पोहोचलेले आहेत, म्हणजे आता काहीतरी मदत मिळणार आहे. म्हणजे फक्त वेशभूषा ही काय करत असते, फक्त म्हणजे
शिस्तबद्धता किंवा भाव किंवा समर्पणच नाही त्याच्यातून व्यक्त होत किंवा प्रभावच नसतो पडत, तर एखाद्या समोरच्या व्यक्तीमध्ये एक आधाराची भावना किंवा एक म्हणजे जे आहे म्हणजे त्याच्या मनातलं जे भय आहे तर ते सुद्धा निपटून काढण्यासाठी वेळप्रसंगी एक त्याचा उपयोग होत असतो. म्हणजे काय की ह्याच्यावरून आपण काय शिकलो तर वेशभूषा जी आहे तर त्या संपूर्ण वातावरणामध्ये एखाद्याची मनोभूमिका आहे ती उंचावण्यासाठी आणि त्याचा भावाचा स्तर आणि त्याचा समर्पणाचा स्तर आहे तो उंचावण्यासाठी मदत करत असते. आता पुढे जाऊया आपण. हा होतं की पुढच्या स्लाइड मध्ये पुढचं चित्र घेऊया. हा. शाळेतल्या गणवेशाचं आपण उदाहरण पाहिलं. तिथं प्रार्थनेच्या वेळी सगळ्यांनी एक गणवेश परिधान केलाय आणि ते प्रार्थना करतायत. त्यामुळे काय सगळे समान स्तरावर आहेत. त्याचबरोबर समर्पणाची भावना आणि त्याचबरोबर आपण सगळे एकाच स्तरावर आहोत आणि आपण म्हणजे एकाच शाळेमध्ये काय बिंबवलं जातं एकाच सरस्वती मातेचे आपण सगळेजण कोण आहोत स्नातक आहोत. अशा पद्धतीनं संघ भावना जी आहे तर ती काय जाते पोचली जाते किंवा त्या संघ भावनेचे प्रयत्न या गणवेशाच्या माध्यमातून होतात. मग हे सगळं भक्तीमध्ये आवश्यक आहे. आपलं आध्यात्मिक गुरुकुल आहे आणि तिथं मंदिर हे आध्यात्मिक गुरुकुलच आहेत, सांस्कृतिक केंद्रच आहेत आपली. आणि गुरुकुल विद्यापीठांसारखीच आपली मंदिर आहेत इस्कॉनची किंवा अशाच पद्धतीची नामहट्ट किंवा आपली केंद्र आहेत इस्कॉनची. म्हणजे जिथं जिथं आपलं इस्कॉनचं केंद्र आहे ते एक गुरुकुल संस्थे म्हणजे गुरुकुल विद्यापीठाचंच कार्य करत असतं आणि तिथं सगळ्या प्रकारचं आपल्याला जे आहे सगळ्या प्रकारचं आध्यात्मिक स्तरावरचं ज्ञान मिळत असतं. मग तिथे एक संघ भावना एक म्हणजे एक डिसिप्लिन किंवा शिस्त म्हणतो आपण आपल्या जीवनामध्ये म्हणजे तपस्या आहे ती आपली आध्यात्मिक ज्ञान ग्रहण करणं आणि ते ग्रहण करत असताना त्याचबरोबर आपण सेवा देखील करणं तर ही पण फार मोठी तपस्या आहे. त्याद्वारे आपण आपल्या गुरूंना श्रीकृष्णांना संतुष्ट करत असतो आणि गुरूंनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचं आपण आचरण करणं आणि त्यानुसार भगवान यांची सेवा करणं म्हणजे ही खूप मोठी तपस्या आहे. मग तसंच हे भौतिक स्तरावर ज्ञान ग्रहण करणं ही तपस्या आहे विद्यार्थी जीवनातील. मग त्यांच्यासाठी हा गणवेश जो आहे तर तो भाव निर्माण करत असतो आणि ते समर्पण. तसंच पद्धतीनं वैष्णव वेशभूषा जी असते ते भाव समर्पण त्याचबरोबर म्हणजे ती तो तत्वदर्शीपणा ती शिस्त तर सगळं सगळं काही त्याच्यातून निर्माण होत असतं आणि त्याचबरोबर काय करत असतं आपली समाजामध्ये एक ओळख निर्माण करत असतो ही व्यक्ती भक्त आहे हे कळतं लोकांना पाहून आणि त्याद्वारे काय होतो भगवानांचा प्रसार होत असतो. एक प्रकारे ती प्रचार प्रसाराची संधीच असते. आता पुढे जाऊ त्याची पुढची स्लाइड. हा आता हा वधूचा वेश आहे आणि हा वराचा वेश आहे. मग त्यांनी साधेच कपडे घातले तर आपल्याला लग्नात पण सगळे लग्न समारंभामध्ये सगळेच नटून थटून असतात. मग त्याच्यातला आपली वधू कुठली आणि वर कुठला कळणार नाही. आणि आता तर अशी म्हणजे पद्धत आली की त्यांच्यावर म्हणजे त्या वधूच्या वेशभूषेवर लिहिलेलं असतं वधू वर असं लिहिलेलं असतं बरं का. किंवा वराची बहीण वधूची बहीण असं लिहिलेलं पण असतं आजकाल. आता अशा पद्धतीचं लग्न समारंभामध्ये एक प्रकारची पद्धत नवीन आली. तर ह्या सगळ्यातून आपल्याला काय समजतं तर ही जी आहे वेशभूषा ती त्या त्या म्हणजे ती जी भूमिका आहे त्या म्हणजे जे पार पडत आहेत ते व्यक्ती तर त्यांची जी मनोभूमिका आहे तर त्याचा भाव आणि समर्पण जे आहे तर ते निर्माण व्हायला मदत करत आहे. म्हणजे ती वधूच्या वेशात आहे आणि त्यामुळे ती पूर्ण समर्पण भावाने म्हणजे नवीन त्या म्हणजे ती जी कन्या आहे तर तिचा नवीन म्हणजे विवाह होतोय विवाह संपन्न होतो आहे आणि ती नववधू म्हणजे थोडक्यात आहे आणि तिची तशी वेशभूषा असल्यामुळे ती संपूर्ण समर्पण भावाने त्या सगळ्या यज्ञाच्या कृती आहेत ते करते आहे पहा वरासोबत. तर तो जे भाव आणि समर्पण आहे तिचं पत्नी म्हणजे ती कोणाची पत्नी बनणार आहे किंवा होणार आहे तर तिचं ते समर्पण असतं किंवा कोणाचं तरी मी पती होणार आहे. मग त्यावेळेस त्याचं जे समर्पण आहे त्या व्यक्तीमध्ये तर हे त्या वेशभूषेतनं निर्माण होतं. म्हणजे ही उदाहरणं फक्त आपण घेतो आहोत भौतिक स्तरावरची की ज्या माध्यमातून आपल्याला काय समजून घ्यायचं की वेशभूषा किती महत्वाची आहे आणि त्याचं महत्व काय आहे. आता पुढे जाऊ आपण. होते की पुढची स्लाइड घेऊ. हा इथे पण पहा हे सगळे आता जे आहेत तर हे सगळे खेळाडू आहेत. मग यांची प्रत्येक देशानुसार वेगवेगळी वेशभूषा आहे वेगवेगळ्या रंगाची वेशभूषा आहे आणि त्यांच्याजवळ वेगवेगळ्या रंगाचे झेंडे पण आहेत पहा त्यांच्या त्यांच्या देशानुसार. म्हणजे पुढे जो आहे तर तो एका ठराविक देशाचा
जो आहे झेंडा आहे, आणि त्या ह्याच्यातले वेगवेगळ्या ग्रेडचे म्हणजे वेगवेगळ्या स्तरावरचे खेळाडूंचे वेगवेगळे जे आहेत ते पोशाख आहेत. मग त्याद्वारे काय दिसतं की त्याचा स्तर पण दिसतो की काय पातळी, म्हणजे आपण संन्यासी यांचा इस्कॉन मध्ये कसा असतो, भगवा ड्रेस असतो, म्हणजे जे ब्रह्मचारी संन्यासी आहेत त्यांचा, म्हणजे शिकत असतात स्नातक आणि ब्रह्मचारी आहेत त्यांचा पिवळा असतो, आपण पाहिलं असेल तर जे ज्ञान ग्रहण करत आहेत. जे गृहस्थ असतात त्यांचा पांढरा पोशाख असतो. अशा पद्धतीने आपण पाहिले ग्रेडेशन्स आहेत आपल्यामध्ये, पण स्तर आहेत. माताजींचं कसं असतं की म्हणजे जे आहेत तर त्या म्हणजे ज्या माताजी आहेत तर त्या साडी नेसतात, म्हणजे स्त्री आणि पुरुष यांच्यातला पुन्हा जो आहे तर फरक आहे. तर अशा पद्धतीनं जो आहे तर तो व्यक्त केला जातो. म्हणजे काय की स्त्रिया पुरुषांचे कपडे आधुनिक जगतामध्ये स्त्रिया पुरुषांसारखे घालतात, म्हणजे जीन्स टी शर्ट म्हणजे हे सगळं जसे पुरुष. पण आपले म्हणजे जे आहे आपल्या इस्कॉन मंदिरामध्ये कसं आहे की साधारण आपली वेशभूषा सलवार कमीज किंवा त्याच्यावर दुपट्टा किंवा साडी अशा पद्धतीची, किंवा साडीचा डोक्यावर पल्लू अशा पद्धतीची, किंवा गोपी ड्रेस अशा पद्धतीची असावी. आता ही कशी असावी याचे सखोल बारकावे आपण पुढे अभ्यासणार आहोत. पुरुषांची म्हणजे प्रभूजींची वेशभूषा कशी असावी आणि माताजींची. पण ह्या सगळ्यातनं आपण काय पाहतो की वेगवेगळे स्तर अनुभवतो. म्हणजे आपल्या भक्तीमध्ये आपण अशाच पद्धतीनं भक्तांचे स्तर आणि त्यांच्या भावाचा समर्पणाचा स्तर त्या रंगांच्या माध्यमातून आपण समजू शकतो, आणि त्याद्वारे आपल्याला ज्ञान मिळू शकतं. म्हणजे काय की वेशभूषेचा जो आहे तो इतका महत्वाचा जो आहे तर तो प्रभाव असतो या सगळ्यातनं लक्षात येईल. किंवा आपले जे स्वामी असतात, महाराज असतात, मग त्यांच्यामध्ये पण फरक असतो. त्यांच्याकडे जे दंड असतात त्यामध्ये फरक, किंवा स्वामी महाराज ह्या ज्या पदव्या आहेत किंवा ही पद आहेत हे त्यांचे जे आध्यात्मिक स्तरावरची उन्नती आहे त्यानुसार आहे. म्हणजेच काय ह्या सगळ्या माध्यमातून वेशभूषेच्या आपल्याला त्यांचा स्तर कोणता आहे आध्यात्मिक जगतातला आणि त्यांचं समर्पण काय हे समजतं. म्हणजे अशा पद्धतीनं वेशभूषा ही प्रभावी ठरते. आता पुढे जाऊ. हा, इथे चित्रात पहा. म्हणजे आपण आता ही भक्तांना पाहतोय, म्हणजे ह्याच्यातून आपल्या मनावर काय प्रतिक्रिया निर्माण होते की हे जे आहेत तर हे संन्यासी भक्त आहेत की जे पूर्ण वेळ भगवानांच्या प्रचार प्रसार कार्यामध्ये गुंतलेले आहेत, हे आपल्याला बोध होतो याच्यातून. तर अशा पद्धतीने आपल्याला ज्ञान पण मिळत असतं. म्हणजे वेशभूषा ही आपल्याला अनेक विध प्रकारे जी असते ती सगळ्या गोष्टीचं आकलन करून देणारी असते. म्हणजे जसा प्रभाव निर्माण करते, मनोभूमिका निर्माण करते, तत्वदर्शीपणा दाखवते. म्हणजे असे विविध पैलू आहेत वेशभूषेचे. म्हणजे वेशभूषेचे महत्व आहे त्याच्यामध्ये हे विविध पैलू आहेत. त्यापैकी हा की वेशभूषेतून आपल्याला ज्ञान, आकलन, बोध देखील होत असतं आणि त्याचाही प्रभाव आपल्यावर पडत असतो. तर पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, आता इथे आपण समजून घेऊया की श्रील प्रभुपाद काय म्हणतात की इथे भगवे कपडे आणि जर मुंडन आपण केलेलं असलेली व्यक्ती असेल तर फक्त जर त्यांना मुंडन केले आणि भगवे कपडे घातले, पण त्याच्याकडे पाहून त्याचं जर आचरण नसेल तर आपल्याला समजू येईल का? तर बिलकुल नाही. तर त्याचं आचरण देखील तसंच असलं पाहिजे. म्हणजे एखाद्याने मिलिटरी ड्रेस घातलाय किंवा एखाद्या व्यक्तीने वेगळा म्हणजे तो मिलिटरी मॅन आहे, किंवा एखाद्या व्यक्तीने युनिफॉर्म घातलाय म्हणजे शाळेचा गणवेश घातलाय, पण म्हणजे याचा अर्थ काय की त्यांना त्या वेशभूषा त्या ठिकाणची जी वेशभूषा आहे ती म्हणजे ती त्याला समर्पण आणि भाव निर्माण करत असते म्हणून त्यांनी ते केले. पण याचा अर्थ असा नाही की ते त्या म्हणजे जो सैनिक आहे त्यांनी जर ते कपडे घातले नाही तर त्याला लढताच येणार नाही, असं काही नाहीये. श्रील प्रभुपाद काय सांगतात म्हणजे त्याला त्या गणवेशाच्या माध्यमातून ते ऊर्जा आणि ते समर्पणाचा स्तर मिळत असतो. आणि म्हणून अशा पद्धतीने म्हणजे वेशभूषा जी आहे तर ती महत्वाचा त्याचा जो आहे प्रभाव टाकत असते. मग जर आपण कृष्ण भावनेमध्ये आलो आणि कृष्ण भावनेनुसार आपण आपली वेशभूषा केली तर निश्चितच आपण भक्तीत अग्रेसर होण्यासाठी आपल्या चित्तावर पण त्याचा प्रभाव होतो. त्याचबरोबर इतर चार भक्तांना देखील भक्तीत पुढे जाण्यासाठी किंवा अग्रेसर होण्यासाठी त्यांच्यावर पण अप्रत्यक्षपणे हा प्रभाव पडत असतो. हा वेशभूषेचं म्हणजे हे सगळं महत्व श्रील प्रभुपादांनी अशा पद्धतीने आपल्या समोर मांडलंय. म्हणजे फक्त त्या व्यक्तीनं भगवे कपडे घालून चालणार नाही, तर त्याचं आचरण देखील कसं असलं पाहिजे.
आणि ते जे आचरण आहे त्यामध्ये समर्पण भाव कधी येईल, तर ती वेशभूषा जी आहे ती पूरक ठरेल त्यासाठी. इथे आपण चित्रात पाहूया, आपल्याला पाहून एक चांगला परिणाम निर्माण होतो ना. श्रील प्रभुपादांच्या चरण चिन्हांचं अनुसरण करणारा त्यांचा भक्त त्यांच्या पाठी आहे असं वाटतं ना आपल्याला. म्हणजे कशामुळे वाटतं, त्या व्यक्तीचं तसं आचरण आहे म्हणून वाटतं. कारण श्रील प्रभुपादांच्या अनुयायी जे होते ते त्यांच्या चरण चिन्हांचं अनुसरण करायचे आणि त्यांनी दिलेल्या सगळ्या मार्गदर्शनानुसार त्यांचं आचरण असायचं. हे आपण पाहिले त्यांच्या चरित्रामध्ये अभ्यासलं. आता पुढे जाऊ. आता शिलप्रभुपाद इथं म्हणतात, म्हणजे शिलप्रभुपादांची थोडीशी स्पष्ट स्पष्ट उक्ती असायची, म्हणजे अगदी स्पष्टपणे शिलप्रभुपाद आपलं म्हणणं मांडायचे. कुठलाही विचार म्हणजे कुठलाही असं या व्यक्तीला काय वाटेल असा विचार नाही करायचे. आणि शिलप्रभुपादांचे त्यामाग मार्गदर्शन आहे की भौतिक जगतामध्ये ह्या व्यक्तीला मी दुखावलं तर, म्हणजे दुखावलं गेलं तर माझ्या वक्तव्यामुळे या व्यक्तीला वाईट वाटेल, म्हणजे असा जो विचार आहे, तर तो सगळा भौतिक जगतामध्ये इतरांना चांगलं वाटेल असंच गोड बोललं जातं किंवा असा विचार केला जातो. पण आपण आध्यात्मिक स्तरावर राहतो ना, आध्यात्मिक जगतामध्ये आपल्याला जे म्हणजे जे सत्य आहे ते स्पष्टपणे मांडलं पाहिजे. कारण आपल्याला इथे कुणाचं मन म्हणजे संतुष्ट नाही करायचं, आपल्याला कृष्णांना संतुष्ट करायचं. आणि त्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे की जे शास्त्र सांगतं आणि जे शास्त्रामध्ये प्रमाण मानले गेले ते सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितल्याच पाहिजेत आणि त्या स्पष्ट उक्तीने सांगितल्या पाहिजेत आणि सरळ अत्यंत सहज भूमिकेमध्ये सांगितल्या पाहिजेत. मग हीच भूमिका श्रील प्रभुपादांनी मांडली. अशा पद्धतीची श्रील प्रभुपादांची वक्तव्य किंवा व्याख्यान आहे की अगदी सहज मनोभूमिकेमध्ये, सहज अशा पद्धतीमध्ये, शैलीमध्ये आणि अशा स्पष्ट मनोभूमिके अनुसार त्यांनी आपले जे विचार आहेत किंवा कृष्ण त्यांचे विचार म्हणजे जे कृष्णांकडून आलेले आहेत, गुरु शिष्य परंपरेतून त्यांच्या गुरूंकडून त्यांना मिळाले, ते त्यांनी वेगवेगळ्या चर्चा आणि लेक्चर्सच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवते. मग तिथे ते काय म्हणाले, तर त्यांच्या वक्तव्यात थोडस म्हणजे असं भाग येतो की असे मूर्ख लोक आहेत ते सगळे, रास्तच असा शब्द असतो व्याख्यानामध्ये. हा म्हणजे तर त्यामागे काय की हे सगळे असे मूर्ख लोक आहेत की ते म्हणतात की काय गरज आहे ह्या सगळ्याची, म्हणजे वेशभूषा अशी भगवी करण्याची किंवा अशा पद्धतीच्या वैष्णव ड्रेस म्हणजे पोशाख आहे त्याची काय गरज आहे. तर श्रील प्रभुपादांनी काय सांगितलं, तर ते आवश्यक आहे, त्याची आवश्यकता आहे. म्हणजे काय की आपण सुंदर दिसण्यासाठी आवश्यकता नाहीये, तर त्याच्यातून प्रेरणा मिळण्यासाठी आवश्यक आहे. आणि कशामुळं हे लोक प्रभावित होतील, म्हणजे का आवश्यक आहे, म्हणजे ह्या सगळ्यांची आवश्यकता का आहे या वेशभूषेची, तर त्याच्यामुळे काय होईल, लोकांवर प्रभाव टाकण्यासाठी, प्रभाव पडण्यासाठी हे सगळं आवश्यक आहे. नाहीतर काय होईल, त्याशिवाय लोक कसे प्रभावित होणार, लोक कसे प्रेरित होणार, यासाठी जे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे आचरण त्यानुसार आपली वेशभूषा असणं आवश्यक आहे. आणि हेच त्यांनी आपल्या भागवताविषयीचं जे लेक्चर आहे त्यांचा ऑक्टोबर 29, 1975 नैरोबीला दिलं, तर त्यातनं ही भूमिका मांडली. आपण इथे थांबूया, 5 वाजले. इथून पुढे आता महत्वाचा भाग सुरू होतो, तर आपण तो पुढच्या शनिवारच्या आपल्या